सर्वांचं स्वागत करते आपल्या लेवल 2 च्या क्लासमध्ये. आपण भगवद्गीतेचा अभ्यास करतो आहोत. भगवद्गीतेतील प्रत्येक श्लोक आणि त्याचा अर्थ आपण पाहणार आहोत. मग पुढच्या लेवलला तुम्ही जसं जाल तसं तुम्ही अधिक याचा सखोल अभ्यास आपण प्रत्येक लेवलवर त्याचा सखोल अभ्यास होत असतो, हे लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळे आज आपण आता फक्त श्लोक आणि अर्थ असं पाहणार आहोत आणि त्यातल्या काही महत्वाच्या गोष्टी पाहणार आहोत. मंगलाचरण आधी करते आणि मग त्यानंतर आपण आजच्या अध्यायाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरुन् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्रीराधा कृष्णपादान् सहगण ललिता श्रीविशाखान्वितांश्च. हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. नमः ॐ विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण सर्वांना. सर्वप्रथम आपण श्री श्री राधा गोविंद यांच्या श्रीचरणी प्रणाम करूया. त्यानंतर श्रील प्रभुपाद भक्ती वेदांत कृष्ण कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी ही यथारूप गीता लिहिली आहे, जिचा आपण अभ्यास करतो आहोत. काल मी सांगितलं भक्ती वेदांत भाष्य याच्या तात्पर्याचं नाव आहे. तर ते आपण त्याचा अभ्यास आता पुढे पुढे करणारच आहोत. पण हा यथारूप जी गीता आहे ही गुरु शिष्य परंपरेने कृष्णांनी जो काही उपदेश केला तो जसाच्या तसा श्रील प्रभुपादांनी या ग्रंथरूपात आपल्या समोर ठेवलाय, जेणेकरून आपण त्यांचा अभ्यास करू शकतो आहोत. आपण त्यांना प्रणाम करूया. श्री श्री नामाइष्टदास प्रभूजी इस्कॉन मंगळुरूचे अध्यक्ष आहेत. त्यांनी खूप प्रयत्नांनी अनेक अभ्यासक्रम सुरू केलेत की जेणेकरून ऑनलाईन प्रत्येक जण त्याचा फायदा घेऊ शकेल, श्रीमद भगवद्गीतेचा अभ्यास करू शकेल, श्री श्री भागवत महापुराण वाचू शकेल. अनेक कोर्सेस आहेत. मृदंग वाजन आहे, श्लोका चॅन्टिंग आहे, नंतर सात्विक जेवण कसं बनवायचं त्याचे कोर्सेस आहेत, भजन कसं करायचं त्याचे आहेत, सगळे विनामूल्य आहेत. तर तुम्ही सर्वजण त्याचा फायदा घेऊ शकता. तर आपण त्यांना प्रणाम करूया. त्यांच्यामुळे आपल्याला ही सोय घर बसल्या झालेली आहे. त्यानंतर अन्वया माताजी आहेत, पूजा राखे माताजी, मनीषा माताजी, कार्तिकी माताजी आणि मुग्धा माताजी. त्यांनी मराठीसाठी खूप काम केलंय आणि त्यासाठी सगळं काही मराठी भाषेत आपल्या भाषेत आपल्याला शिकता यावं म्हणून वेगवेगळ्या पीपीटी बनवल्या आहेत आणि अजूनही त्या खूप परिश्रम घेत आहेत. तर त्यांनाही आपण त्यासाठी प्रणाम करूया. आपणा सर्व वैष्णव भक्तांना मी प्रणाम करते, आपलं स्वागत करते आपल्या आध्यात्मिक यात्रेमध्ये. आपण 8वा अध्याय पाहतो आहोत. श्रीमद भगवद्गीता ही जी आहे
तर ती भगवंतांचं गीत आहे. गीता म्हणजे गीत आहे आणि भगवंतांची वाणी आहे, त्यांच्या मुखातून बाहेर पडलेली आहे. आणि ही जी भगवद्गीता आहे, गीता अनेक आहेत, पण श्रीमद भगवद्गीता ही जी आहे ती महाभारता ह्या महाकाव्याचा भाग आहे. आता हे आपणा सर्वांना माहितीच आहे. तर ती त्याच्यामध्ये आलेली आहे महाभारतामध्ये. आणि ही संवादाच्या रूपामध्ये आहे. म्हणजे दोन माणसं बोलतायत किंवा दोन व्यक्ती बोलतायत. तर पहिला जो संवाद आहे तो जनमेजय राजा परीक्षिताचा पुत्र, ज्याने सर्पसत्र आरंभलं होतं, तो आणि वैशंपायन ऋषी यांच्यामधला आहे. मग त्यानंतर हा आहे धृतराष्ट्र आणि त्याचा सचिव संजय, ज्याला वेदव्यासानी दिव्य दृष्टी प्रदान केलेली. आणि त्यानंतर श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्यातला संवाद आहे. म्हणून हा संवादात्मक अशी आहे. ही आहे ती ब्रह्मविद्या आहे, आत्म्याला जाणण्याची विद्या आहे. आणि हे सगळं योगाचं शास्त्र आहे, जोडण्याचं शास्त्र आहे. आणि त्याचे 3 भाग पडलेले आहेत. पहिले जे 6 अध्याय आहेत ते कर्मयोगाचे आहेत. कर्म कसं करावं, अकर्म विकर्म, या सगळ्याची माहिती आपल्याला या पहिल्या 6 अध्यायात मिळते. नंतर मधले 6 अध्याय आपण आता जो अभ्यास करतोय तो भक्ती योगाचा आहे. आणि शेवटचे 6 अध्याय हे ज्ञानयोगाचे आहेत. ब्रह्मांडाचं, प्रकृतीचं, सत्वरजतम या त्रिगुणीमयी मायेचं ज्ञान आपल्याला शेवटच्या 6 अध्यायामध्ये होतं. तर यासाठी आपण या भगवद्गीतेचा जो अभ्यास करतो, आता आपण 8वा अध्याय बघतो आहोत. त्याचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. कारण नुसतं ज्ञान घेऊन चालत नाही, त्याचा अनुभव सुद्धा घ्यावा लागतो. तर तो अनुभव म्हणजेच विज्ञान. किंवा दुसरा असाही आहे की फक्त आत्म्याबद्दलचं ज्ञान नाही, तर परमात्म्याबद्दलचंही ज्ञान. म्हणून ज्ञान आणि विज्ञान असा हा योग आहे. ज्ञान आणि विज्ञानाच्या सहाय्याने आपण भगवंतांशी कसं जोडलं जायचं ते आपण पाहणार आहोत. तर काल आपण बघितलं होतं. आजचा जो श्लोक आहे 10वा श्लोक आपण बघतो आहोत. तर मी जेव्हा वाचेन तेव्हा तुम्ही सुद्धा जेव्हा म्हणजे माझ्या बरोबर श्लोक म्हणा किंवा कोणीही जेव्हा तुमच्या समोर श्लोक असेल आणि म्हणतील तेव्हा तुम्ही पण तो वाचा. तुम्हाला संस्कृत भाषा जरी येत नसली तरी नुसतं ते वाचण्याने, नुसतं पाहण्याने सुद्धा त्याची जी मंत्राची शक्ती आहे ती आपल्या शरीरामध्ये आपल्याला त्याचा पूर्ण अंतर्बाह्य असा फायदा देते, आपल्या साधनेमध्ये उन्नती करवते. आणि म्हणून ही शक्ती जी आहे ती प्रत्येक मंत्रामध्ये आहे. आणि म्हणून ते प्रत्येक श्लोक मी म्हणणारच आहे. तुम्ही प्रत्येक श्लोक जेव्हा कोणी तुमच्या समोर भगवद्गीतेचा श्लोक येईल तेव्हा वाचायचा प्रयत्न करायचा प्रामाणिकपणे, भक्तिभावाने. आणि अशा वेळी केलेले जे असतं, काही जे भक्तिभावाने प्रामाणिकपणे करतो त्याचं उत्तम फळ आपल्याला प्राप्त होतं. प्रयाण काले मनसा चलेन भक्त्या युक्तो योग बलेन चैव भ्रुवोर्मध्ये प्राणमावेश्य सम्यक सतम परम पुरुषमुपैति दिव्यम. जो मनुष्य अंतःकाळी दोन्ही भुवयांमध्ये प्राणवायू स्थिर करतो. बघा, जो मनुष्य, इथे मनुष्याबद्दल सांगितलंय कारण भगवद्गीता नुसतं मनुष्याबद्दल नाही सांगत, ती देहदारी जीवात्म्यांबद्दल पण सांगते. म्हणून याचा जो उद्देश आहे तो सर्व काळी समानतेने लागू पडतो. तर आपण आत्ताच्या काळात बघितलं तर नवीन नवीन मोबाईलचे अँड्रॉइड्स नवीन नवीन येत आहेत, मोबाईल नवीन नवीन फोन येत आहेत, टेक्नॉलॉजी नवीन येते. पूर्वी कॅसेट्स होत्या, त्यानंतर सीडी झाल्या, डीव्हीडी सीडीज, आता त्या पण बाद झाल्या. आता युट्यूब आलेलं आहे, त्याच्यातून आपण सगळं वाचू. आता आपल्याला सीडीची किंवा कॅसेटची किंवा टेप रेकॉर्डरची गरजच पडत नाही, कारण ती टेक्नॉलॉजी आता बाद झालेली आहे. म्हणजे ते आपल्यासाठी जेव्हा नवीन होतं आपण ते वापरलंय, पण आता ते सगळं कालबाह्य झालेलं आहे. शोधांचंही तसंच आहे, वेगवेगळे शोध लागतायत, पण तरी ते लागत असले जुने कालबाह्य होतात आणि नवीन नवीन लागत जातात. हे सगळं भौतिक जगातले शोध आहेत. पण जे आध्यात्मिक ज्ञान आहे, जे आपण आत्ता अभ्यास करतोय, ते ज्ञान तुम्ही जराही बदलू शकत नाही. एक शब्दही तुम्ही इकडचा तिकडे करू शकत नाही, कारण हे त्रिकाला बाधित ज्ञान आहे. म्हणजे लाखो वर्षापूर्वीही हे असंच होतं, आत्ताही ते तसंच आहे आणि पुढेही जाऊन त्यात थोडाही बदल होऊ शकणार नाही. त्यात कोणी शोध लागले, हे कालबाह्य केलं, हे टाकून दिलं, आता हे लागू पडत नाही, आता नवीन शोध लागले, असं या ज्ञानाबद्दल सांगता येत नाही. म्हणून हे दिव्य ज्ञान आहे, हे शाश्वत ज्ञान आहे आणि सर्वांना समानपणे लागू होणार आहे. कोणीही याचा अभ्यास करू शकतो. आणि कोणी जेव्हा अभ्यास करतो तेव्हा त्याला जे पाहिजे ते भगवद्गीतेतून प्राप्त होतं, कारण त्याच्यावर भगवंतांची कृपा असते. आपण आता इथे जो अभ्यास करतो आहोत तो आपल्याला असं वाटेल की उगाच चाललंय, किंवा तुम्हाला असं वाटलं कोणीतरी सांगितलं म्हणून तुम्ही इथे आलेले आहात, तर तसं नाहीये. हा तुमचा मागच्या जन्मीचा अभ्यास आहे की तुम्हाला खेचून इथे तो घेऊन आलेला आहे. आणि म्हणून आपण एकत्र येऊन अभ्यास करतोय.
आणि भगवंतांची कृपा आहे, त्यांना वाटतंय की त्यांना स्वतःला तुमच्यासमोर प्रगट करायचंय. आणि त्यासाठी ही भगवद्गीता आहे. प्रत्येक श्लोक अर्थ त्याच्यातून ते प्रत्येक श्लोकातून प्रगट होत आहेत. आणि त्यांची कृपा असल्याशिवाय हा रहस्यमय अर्थ सर्वसामान्यपणे कोणालाही प्राप्त होऊ शकत नाही. हे सर्व, आणि आपण भाग्यवान आहोत की हा अभ्यास करतो आहोत. जेव्हा महत्व कळतं तेव्हाच आपण आपली शक्ती तिकडे एकवटतो. अन्यथा आपण फालतू टाइमपास म्हणून अनेक गोष्टी करत असतो, आणि ज्याचं आपल्याला महत्व नसतं त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करतो. आणि जे महत्वाचं असतं त्याचा आपण सतत विचार करतो किंवा त्याच्यासाठी आपली शक्ती लावतो. यासाठी हे मी आधी सांगते, कारण ह्यातले जे आपण आता वाचणार आहोत ना, प्रत्येक गोष्ट ती कधीही न बदलणारी अशी आहे. आणि एकदा तुम्हाला ती मिळाली तर ती अनेक जन्म, म्हणजे प्रत्येक वेळी तुमच्या बरोबर राहणार आहे. पण असा विचारच नाही करायचा आहे हाच शेवटचा जन्म, असा प्रत्येकाने दृढ निश्चय केला पाहिजे. या ज्या आपण परंपरेमध्ये अडकलेलो आहोत जन्म मृत्यूच्या, त्यातून बाहेर पडलं पाहिजे. कारण भगवंतानी भगवद्गीतेच्या मार्फत त्यांचा हात तुमच्या समोर केलेला आहे. आणि त्या हाताला पकडायला आधी ओळखायला शिकलं पाहिजे तो हात, आणि मग तो पकडला पाहिजे. इतका घट्ट धरला पाहिजे ना की तो सतत, ते त्यांची उपस्थिती आहेच आपल्या प्रत्येकाच्या हृदयात, पण राहिली पाहिजे. आणि अशासाठी ही भगवद्गीता आहे. म्हणून मी हा श्लोका आधी तुम्हाला सांगते. कारण आता हा जो प्रत्येक श्लोक आणि आम्ही आपण अर्थ पाहतो त्याच्यामध्ये अत्यंत गूढ आणि रहस्यमय अर्थ भरलेले आहेत. म्हणून आता हे जे दोन भुवयांच्या मध्ये प्राणवायू स्थिर करतो असं जे म्हटलेलं आहे, तर दोन भुवया ज्या आहेत त्याच्यामध्ये जी जागा आहे, जिथे आपण बायका टिकली लावतात किंवा तिथे तिलक लावला जातो, तर हे आज्ञाचक्राचं स्थान आहे. तिथे तिसरा नेत्र आहे. तर हे जे आज्ञाचक्राचं स्थान आहे दोन्ही भुवयांच्या मध्ये, आता आपण जेव्हा कुठली उदबत्तीचा अंगारा लावतो, इथे लावतो किंवा आपल्या खोबणीमध्ये लावतो, गळाच्या खोबणीमध्ये, तर जिथे, आणि वरती आपण जे सहस्रार आहे किंवा ब्रह्मरंध्र आहे, टाळू आहे, तिकडेही लावलं जातं. कारण तिथे ही 3 चक्र आहेत. एक आहे विशुद्धी चक्र जे गळ्याच्या खोबणीमध्ये, एक दोन्ही भुवयांच्या मध्ये आज्ञा चक्र आहे, त्याला तिसरा डोळा असंही म्हणतात, आणि सर्वात वरती आपल्या टाळूच्या इथे ब्रह्मरंध्रामध्ये सहस्रार चक्र आहे. तर अंतकाळी दोन्ही भुवयांमध्ये प्राणवायू स्थिर करतो, म्हणजे आपली सगळी चित्तवृत्ती, आपली प्राणशक्ती तिकडे स्थिर करतो, म्हणजे केंद्रित करतो. बघा, आपण इतके चंचल आहोत, आपलं मन आणि आपण एका ठिकाणी स्थिर बसूच शकत नाही. आणि त्यामुळे आपल्या शक्तीचा व्यय होत असतो. आता आपण जर लक्षात आलं की आपलं मन इकडे तिकडे भटकतंय, त्याला आणून आपण जर स्थिर करायचा प्रयत्न केला तर हळूहळू ते स्थिर व्हायला लागतं. त्यातले विचार कमी व्हायला लागतात. आणि त्याची धावपळ थांबली की आपली जी शक्ती कमी होत असते विचारांच्या मार्फत, तर ती आपली शक्ती वाढायला लागते. म्हणून एका ठिकाणी स्थिर करणं म्हणजे केंद्रीभूत करणं. केंद्रीभूत करणं म्हणजे तिथे आपलं लक्ष एकवटणं. तर याच्यासाठी म्हटलं, आणि योग सामर्थ्याद्वारे, योगाचं सामर्थ्य, योगाची शक्ती आहे. सामर्थ्य म्हणजे काय? तुम्हाला काहीतरी करण्यासाठी जे तुमच्याकडे शक्ती असते त्याला सामर्थ्य म्हणतात. जर तुमच्याकडे शक्ती नसेल तर तुम्ही कुठलंच काम करू शकणार नाही. म्हणून त्याची गरज आहे काम करण्यासाठी, कार्य करण्यासाठी अविचलित मनाने. बघा, विचलित, एखादं आता मन जे आहे ते विचलित होत असतं. सुखाचा प्रसंग आला की नाचायला लागतो आपण, दुःखाचा प्रसंग आला की पायाखालची जमीन सरकते, पोटात गोळा येतो, हातपाय कापायला लागतात. आणि अशी जी अवस्था का होते? कारण आपलं मन विचलित होतं. तर अविचलित मन म्हणजे बाहेर काही घडो, अक्षरशः बाहेरची कुठलीही परिस्थिती माझ्यावर काही परिणाम करू शकत नाही, त्याला म्हणतात अविचलित मन. आणि त्या भगवंतांकडे ते मन वळलेलं आहे. आणि त्याच्यामुळे आपण अन्य कसलाच विचार करत नाही, सगळं त्यांना सोपवून देतो. आणि मग आपण स्वस्थ चित्त होतो. बघा, आता आई असते, मुलगा हात धरतो, आणि आई जिथे जिथे जाते तिथे तिथे तो मुलगा जातो. कारण त्या मुलाला विश्वास आहे की आपली आई आपल्या बरोबर असेल तर आपल्याला कशाची भीती बाळगायची गरज नाहीये. आपल्याला भूक लागेल तर ते आईला आधी कळेल, मला काय पाहिजे ते आईला आधी समजेल. अक्षरशः इतकं तो कनेक्टेड असतो. मी नेहमी म्हणते की तो प्रत्येक ठिकाणी जातो, तिच्याबरोबर आंघोळीलाही जाईल, तिच्याबरोबर तो अक्षरशः संडासात ती गेली तरी तिला सोडणार नाही, तिथेही जाईल. छोटे जे बाळ असतं इतकं आईला कनेक्ट असतं. तसंच भगवंतांना आपण कनेक्ट होतो, मग आपोआपच आपला भगवत धामामध्ये प्रवेश होतो. जिथे भगवंत जातील तिथे आपण जाणार. म्हणून त्यांचा हात सोडायचा नाही. जसं बाळ आईचा हात घट्ट धरून ठेवतं, तसा भगवत गीता रूपी हात आहे त्यांनी पुढे केलेला, तो सोडायचा नाही. तो अभ्यास, कारण तो अभ्यास आपण एकदा केला की हा अभ्यास आपल्याकडे कायम राहणार आहे, हे ज्ञान आपल्याकडे कायम राहणार आहे. म्हणून अविचलित मनाने आणि पूर्णपणे भक्ती भावित होऊन
भक्तीच्या भावनेमध्ये बुडून जाऊन. आता भक्ती म्हणजे काय ते आधी बघितलं पाहिजे. तर भक्ती म्हणजे, कालच प्रभूजींनी प्रश्न विचारला होता बघा, तो स्त्रीलिंगी असला, ती एक विधी आहे म्हणून तो स्त्रीलिंगी आहे, एक ती प्रक्रिया आहे म्हणून तो स्त्रीलिंगी आहे. भजन करणं, जो भजन करतो तो भक्त. मग भजन वेगवेगळ्या पद्धतीने केलं जातं. तुम्ही आता सर्व ऐकतात भगवद्गीता, तर तुम्हीही भक्त आहात. जेव्हा आपण त्यांचं स्मरण करतो, त्यांची आठवण करतो, त्या क्षणी त्यांच्याबद्दल पर्यंत तो विचार जाऊन पोहोचतो. तर ही पण भक्तीच आहे. त्यानंतर आपण जेव्हा त्यांचं कीर्तन करतो, त्यांच्या नावाचा जप करतो, तीही भक्तीच आहे. त्यानंतर आपण त्यांच्या चरणाचं तीर्थ घेतो, चरणामृत घेतो किंवा चरणावर फुलं वाहतो, त्यांच्या चरणावर वाहिलेल्या फुलांचा सुवास घेतो, तीही भक्तीच आहे. तुम्ही त्यांना अर्चन करता, त्यांची पूजा करता, तीही भक्तीच आहे. तुम्ही वंदन करता, दोन्ही हात जोडता आणि नमन करता. नमन म्हणजे काय, की मन नाहीसं करणं आणि आदरभाव दाखवणं, स्वतःला नाहीसं करणं, म्हणून नमन. न मन, मन नसणं असा त्याचा अर्थ आहे. की मीपणा नसणं, तिथे कुठेही अहंकार नसतो, खोटा अहंकार. आणि आपण मान तुकवतो तेव्हा आपल्याला आपण पूर्ण अर्पण करत असतो. म्हणून वंदन भक्ती. त्यानंतर सख्य भक्ती, आपला मित्र आहे बघा, आपल्या मित्राला आपण किंवा मैत्रिणीला आपल्या मनातलं सर्व काही सांगतो, कारण तिला सांगितल्यावर आपलं मन मोकळं होतं. आणि आपली जी मैत्रीण असते ती आपल्याला चांगला सल्ला देते, अडचणीत मदत करते, आणि आपण तिच्यावर पूर्ण विश्वास टाकलेला असतो. तर जशी ती सख्य भक्ती, जसा आपला मित्र असावा तसं भगवंतांना मानू. बघा म्हणजे ती किती जवळची होतील आपल्या, विचार करून बघा, आपला मित्र किती जवळचा असतो. तर तसं त्यांना पाहायचंय. आणि मग दास्य भक्ती, की मी तुझा दास आहे, आणि मग त्यांची सेवा करणं. आणि ह्या सगळ्या भक्ती 8 झाल्या की 9वी भक्ती ही चरम भक्ती आहे, म्हणजे आत्मनिवेदन भक्ती, स्वतःला अर्पण करणं, काया वाचा मने, स्वतः त्यांची सेवा करणं आणि त्यांना अर्पण करणं. तर म्हणून भक्ती भावित होऊन, मग तुम्ही कुठली एक जरी भक्ती करत असाल तरी तुम्ही भक्त आहात. आणि भक्तीने भावित होणं म्हणजे भक्तीच्या भावनेमध्ये बुडून जाणं, भगवत स्मरण करण्यामध्ये युक्त होतो. स्मरण म्हणजे सतत आठवण. बघा इतर कुठल्याही भक्ती आहेत, तुम्हाला कीर्तन करायचं तर वेळ काढावा लागेल, नंतर तुम्हाला वंदन अर्चन करायचं, वंदन तुम्ही पण रोज तर तुम्ही असं सतत नमस्कार करत राहिला तर संसारामध्ये लोक म्हणतील काय वेडा माणूस आहे, काय सारखा नमस्कार करतोय. किंवा असं तुम्ही एकसार बडबडत राहिला मित्र समजून, तरी पण लोकांचा गैरसमज होईल. किंवा असं कुठलीही गोष्ट जी आहे ती तुम्ही करू शकत नाही. पण एक भक्ती आहे स्मरण भक्ती, आठवण, तुम्ही प्रत्येक क्षणी करू शकता. त्यासाठी तुम्हाला वेगळा वेळ काढायची गरज नसते, किंवा वेगळा वेळ ठेवून द्यायची गरज नसते. काहीही करताना, तुमचंही काम करताना, आपली रोजची कामं करताना आपण त्यांना आठवू शकतो. आणि म्हणून स्मरण भक्ती त्याच्यात युक्त होतो, त्याला निश्चितच भगवंतांची प्राप्ती होते. पुढची स्लाइड माताजी. यदक्षरं वेदविदो वदन्ति, विशन्ति यद्यतयो वीतरागाः, यदिच्छन्तो ब्रह्मचर्यं चरन्ति, तत्ते पदं संग्रहेण प्रवक्ष्ये. हे ओंकाराचं उच्चारण करतात आणि जे संन्यासाश्रमी महर्षी आहेत ते ब्रह्मामध्ये प्रवेश करतात. अशा सिद्धीची इच्छा करणारे साधक ब्रह्मचर्य व्रताचे आचरण करतात. मनुष्य ज्या योगे मुक्त होईल त्या विधीचे संक्षिप्त वर्णन आता मी तुला सांगतो. हे ओंकाराचं उच्चारण करतात. ओंकार म्हणजे उम याच्यापासून तो बनलेला आहे. आणि जे संन्यासाश्रमी महर्षी आहेत बघा, महान ऋषी म्हणजे महर्षी. आता महर्षी म्हणजे काय, ऋषी म्हणजे कोण, तर दृश्य पश्य या शब्दापासून ऋषी शब्द बनलाय. ऋषी म्हणजे कोण, की ज्यांनी दाढी वाढवली आहे, ज्यांनी जटा केलेल्या आहेत, त्यांनी तिथे रुद्राक्षाच्या माळा बांधल्या आहेत, भस्माचे पट्टे ओढलेले आहेत, हातात कमंडलू आहे, पायात खडावा आहे, तर असं एक मृग चर्म घातलेलं आहे, व्याघ्र चर्म घातलंय, असं डोळ्यासमोर येतात. पण असं जरुरी नाहीये, आपल्यामध्ये सुद्धा अनेक असे तत्वाचं दर्शन केलेले लोक असू शकतात. सामान्य कपडे घालून आपल्यात वावरणारे अनेक ऋषी असू शकतात. आता ऋषी म्हणजे कोण, ज्यांनी सगळं पाहिलंय. दोन प्रकारचे आहेत. एक जे मंत्र आपण म्हणतो ते त्या मंत्रांनी प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक जीवात्म्याला, अशा महान आत्म्याला स्वतः दर्शन दिलंय आणि स्वतः त्याला प्रगट केलेलं आहे. आणि मग त्या मंत्राची विधी त्याला माहिती असते, तर त्यांना ऋषी म्हटलं जातं. तसंच ज्यांना आत्मसाक्षात्कार झालाय, ज्यांनी परमात्म्याला पाहिलेलं आहे, ज्यांनी हे तत्व पाहिलेलं आहे, तर दृश्य पश्य म्हणजे ज्यांनी स्वतः त्याचं दर्शन घेतलंय, ते सर्व जीवात्मे ऋषी आहेत. ते ऋषी पदावर आरूढ झालेले आहेत.
आणि महर्षी म्हणजे महान असे ऋषी, महान असे तत्वदर्शी पुरुष, ते ब्रह्मामध्ये म्हणजे आत्म्यामध्ये प्रवेश करतात. अशा सिद्धीची इच्छा करणारे साधक, बघा इथे साधक म्हणजे जो साधतो, ज्याला काही प्राप्त करून घ्यायचंय, सिद्धी प्राप्त करायची आहे, तर त्यासाठी साधना करावी लागेल, आणि जो साधना करतो तो साधक आहे. तर सिद्धीची इच्छा, आता सिद्धीचा अर्थ इथे शूद्र सिद्धी नाहीये, तणिमा महिमा लगिमा, पूर्णावस्था. सिद्धावस्था म्हणजे पूर्णावस्था. म्हणजे आपण आता जे काही आहोत, ज्ञानाचे कण गोळा करतोय थोडे थोडे, पण जेव्हा पूर्ण परिपूर्ण ज्ञान प्राप्त होईल तेव्हा आपला विज्ञानमय कोश, आनंदमय कोश भरून जाईल. आणि तो जेव्हा भरून जाईल तेव्हा पूर्ण ज्ञानाची, पूर्ण आनंदाची प्राप्ती होईल. म्हणून इथे असे जे साधक आहेत ज्यांना सिद्धी किंवा पूर्णावस्था प्राप्त करून घ्यायची आहे, पूर्ण ज्ञान, पूर्ण आनंद प्राप्त करून घ्यायचा आहे, असे साधक ब्रह्मचर्य व्रताचे आचरण करतात. आता ते म्हणतायत की मी तुला संक्षिप्त वर्णन करून सांगतो की मुक्त कसं होता येईल. पुढची स्लाइड माताजी. आता इथे सर्वप्रथम लक्षात ठेवलं पाहिजे, मुक्त जर व्हायचंय म्हणजे याचा अर्थ आपण बद्ध आहोत. म्हणून जीवांचे दोन प्रकार आहेत, एक बद्ध जीव आणि एक मुक्त जीव. बद्ध जीव कोण आहेत? की ज्यांना बांधून टाकलंय. बद्ध म्हणजे बांधलेले. बांधलेले म्हणजे काय? की ज्यांना, ज्यांच्या समजून जा की तुम्हाला त्यांच्या डोळ्यावर पट्टी आहे अज्ञानाची, ज्यांचे हातपाय साखर दंडांनी बांधलेले आहे, ज्यांना अंधाऱ्या खोलीत टाकलेलं आहे, अगदी अशीच अवस्था आहे. फक्त इतकंच आहे की आपल्याला याची जाणीव नाहीये की आपण बद्ध आहोत. जोपर्यंत आपल्याला जाणीव होत नाही की आपण बद्ध आहोत, या प्रकृतीच्या मायेच्या आवरणाखाली आहोत, माया आपल्याला नाचवते, तीन गुण आपल्याला नाचवतायत, ही जोपर्यंत जाणीव होत नाही, जसं कठपुतल्या नाचवाव्यात तसं नाचवले जातोय आपण, पण आपल्याला ही जाणीवच नसते. जोपर्यंत बांधलेल्याची जाणीव नाहीये तोपर्यंत मुक्तीची इच्छा निर्माणच होणार नाही. हे सर्वप्रथम लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणून आपल्याला जोपर्यंत आपण बद्ध आहोत ही जाणीव होत नाही, तोपर्यंत मुक्तीच्या साठी आपण बिलकुल धडपड करत नाही. म्हणून इथे भगवान त्याला संक्षिप्त ह्याच्यात सांगणार आहेत की मुक्तीसाठी काय केलं पाहिजे. तर म्हणून आपण आता तो म्हणजे बद्ध जीव आणि मुक्त जीव. मुक्त म्हणजे ज्यांच्या बेड्या सुटलेल्या आहेत, जे अंधाऱ्या खोलीतून ज्ञानाच्या प्रकाशाकडे आलेले आहेत, ज्यांचं अज्ञान दूर झालेलं आहे, आणि त्यानंतर जे आहेत असे की जे या सर्वांच्या पलीकडे गुणातीत झालेले आहेत, मायेच्या पलीकडे गेलेत, तर अशा जीवांना मुक्त जीव असं म्हणतात. ज्यांचा आध्यात्मिक जगतात प्रवेश झालेला आहे, ज्यांना ज्ञानाची आणि आनंदाची पूर्ण अवस्था प्राप्त झाली आहे, ज्यांना या जगात शिकायचं आता काही राहिलं नाहीये. हे जग म्हणजे शिकायची शाळा आहे. आपण शिकतो, दर जन्मात थोडं थोडं शिकतो, आणि शिकून जेव्हा आपला अभ्यास पूर्ण होईल तेव्हा आपल्याला भौतिक जगातून आपल्याला जे आध्यात्मिक जगत आहे तिथे आपलं प्रमोशन होईल किंवा तिथे आपल्याला प्रवेश मिळेल, ती पात्रता आहे. हा अभ्यास पूर्ण करणं, हा अभ्यास ज्या जन्मात पूर्ण होईल त्या क्षणी आपल्याला ती दारं उघडतील. आणि म्हणून सर्वद्वाराणि संयम्य मनोहृदिनिरुध्य च मूर्ध्याध्यायात्मन प्राणम आस्थितो योग धारणाम. सर्व इंद्रियांच्या क्रियांपासून निवृत्त होणे म्हणजे योगावस्था किंवा योग धारणा होय. इंद्रियांची सर्व द्वारे संयमित करून आणि मनाला हृदयामध्ये तसेच प्राणवायूला मस्तकामध्ये स्थित करून मनुष्य स्वतःला योगामध्ये स्थित करतो. आता हे जर वाक्य असं सहज आपण वाचलं ना तर बऱ्याच गोष्टी समजणार नाहीत. आणि यातली जी भाषा वापरलेली आहे, तर आपल्याला म्हणजे नेमकं काय, आपल्या मनात प्रश्न येईल की म्हणजे नेमकं काय, काय करायचं काय, म्हणजे ते क्रियांपासून निवृत्त होणं पण कसं व्हायचं. आता आपल्या प्रत्येकाच्या मनात हे प्रश्न निर्माण होतात कारण आपण काही गोष्ट ऐकतो, आता जी आपल्या फायद्याची आहे तर मग मी ती कशी करू, तर मी ती कशी करावी, त्याच्यासाठी विधी काय आहे, त्यासाठी प्रक्रिया काय आहे, त्यासाठी मी काय केलं पाहिजे, हा पहिला प्रश्न आपल्या प्रत्येकाच्या मनात उभा राहतो. तर हे आपण फोड करून पाहायचंय, सोपेपणाने पाहायचंय. बघा पहिली गोष्ट, आपण कोण आहोत, तर आपण एक मांसाचा पिंड आहोत, आणि हा पिंड एका पिशवीमध्ये घट्ट बांधलेला आहे, आणि त्याची जी शिवण आहे ती आपल्या गुदद्वाराच्या आणि जननेंद्रियांच्या मध्ये आहे. तिथे हात लावला तर शिवणीसारखा भाग आहे, कारण आपण एका थैलीमध्ये आपल्याला शिवून टाकलेलं आहे. आता ह्याला जी बाहेरच्या जगाशी काही संपर्कच होऊ शकणार नाही, तर तो व्हावा म्हणून 9 द्वार आपल्या शरीराला आहेत, 9 भोक आहेत, 9 छिद्र आहेत, आणि त्या 9 छिद्राद्वारे, 9 भोकांच्या द्वारे, 9 द्वारांच्या द्वारे आपण बाह्य जगाशी संपर्क प्रस्थापित करत असतो. तर अशी जी इंद्रिय 9 द्वार जी आहेत, तर त्याच्यासाठी आपण पाहतो, ऐकतो,
त्यानंतर आपण चवी घेतो, गंध घेतो, स्पर्श करतो. तर हे जे सगळी ज्ञानेंद्रिय आहेत त्याबरोबर आपली कर्मेंद्रिय सुद्धा आहेत. तर त्याच्याद्वारे आपण या बाह्य जगात वावरत असतो. तर ही जी इंद्रिय आहेत त्यांच्या क्रियांपासून निवृत्त होणं. बघा आता इथे लक्षात घ्या, क्रियांपासून निवृत्त होणं म्हणजे कुठलीही क्रिया न करणं, म्हणजे चुपचाप बसून राहणं. आता हे शक्य नाहीये. आपण नुसतं एका ठिकाणी बसायचं म्हटलं, बघा आपण स्थिर व्हायचंय, आपल्याला चंचल कडून स्थिरत्वाकडे जायचंय, तर ते एकदम उडी मारून आपण जाऊ शकत नाही. पहिल्यांदा काय करावं लागेल, आता आपण जर अष्टांग योग पाहिला तर नियम काही नियमांचं पालन करायला पाहिजे, काही शुद्धी, काही नियम जे आपल्याला आचरणात आणले पाहिजे. मग काय करायचं की मग येतं आसन. तर आसन का आधी सांगितलंय, तर आधी आपल्याला आपल्या शरीराला स्थिर करावं लागेल. कारण तुम्ही बघा, तुम्ही एके ठिकाणी बसून बघा, तर आपल्याला बसायची सवयच नाहीये. पायाला मुंग्या येतात, पायाला टोचतंय, मग पाय सरळ करा, मग इकडे लक्ष जात आहे, पायाला खाज येतेय, किंवा आता मला पाय सरळ करायचे, आता मला इकडे बघायचंय, तिकडे बघायचंय. तर ही अशी जी चंचल अवस्था असते, तर ती आपल्या प्रत्येकाची असते. म्हणून रोज जर अभ्यास केला तर हळूहळू आसन सिद्ध व्हायला लागतं. 3 तास जर तुम्ही एका अवस्थेत बसू शकलात तर मग तुमचं आसन सिद्ध झालं असं म्हणतात. तर म्हणजे काय की शरीर स्थिर करायचा अभ्यास होतो. आता ह्याच्यासाठी म्हणून आसन पण चांगलं पाहिजे, एकाच ठिकाणी घातलं पाहिजे, की जेणेकरून तिथे शक्ती निर्माण होईल. आता आसन जर टोचणारं असेल आणि आसन जर मऊ मुलायम नसेल तर आपलं सारखं लक्ष त्या पायाकडे जाईल, कुठे टोचतंय तिकडे. त्यामुळे आपल्याला तिकडचं लक्ष हटवायचंय, शरीराकडचं लक्ष हटवायचंय. त्यामुळे तिथली जाणीव जेवढी कमी, म्हणून सुखासनात बसायचंय, आसन सिद्ध करायचंय. आधी शरीर सिद्ध व्हायला पाहिजे, मग येतो प्राणायाम, प्राणाचा आयाम, म्हणजे मग आपल्या श्वासावर. आता शरीर स्थिर झालं, आता श्वास स्थिर करायचा आहे, मग श्वासावर लक्ष द्यायचं. तुम्ही लक्ष दिलं की तो हळूहळू कमी व्हायला लागतो, विचार कमी व्हायला लागतात. मग ते झालं की मग मनावर लक्ष द्यायचं, प्रत्याहार, अष्टांग योगाची पुढची पायरी. म्हणजे तुम्ही आधी कशाला स्थिर केलं, आसनाने शरीराला. 84 लाख आसनं आहेत. प्रत्येक योनीतल्या जीवाची स्थिती, त्याच्या देहाची स्थिती, तितकी आसनं आहेत. आता ही सगळी आसनं शिवसंहिता, हठयोग प्रदीपिका या ग्रंथामध्ये आलेली आहेत. तर त्यातली सगळी प्रचलित नाही आहेत, पण जितक्या योनी आहेत 84 लाख, तितकी आसनं आहेत. आसन म्हणजे काय की शरीराची स्थिती. बघा, भुजंगासन आहे, मकरासन आहे, मत्स्यासन आहे. तर हे म्हणजे काय, त्या जीवाच्या देहाची स्थिती आपण बनवायची आहे. असा वृक्षासन आहे, म्हणजे वृक्ष कसा असतो, तर तशी स्थिती बनवायची. ही आसन आहेत. सिद्धासन आहे सिद्ध बनण्यासाठी, पद्मासन आहे, कमळासारखे पाय बांधवायचे आहेत. तर ही वेगवेगळ्या ज्या शरीराच्या स्थिती आहेत, तर आपण प्रत्येकाला जमेल असं नाहीये. आपण सुखाने ज्या स्थितीत राहू शकतो ते उत्तम आसन आहे, की आपण सुखपूर्वक तिथे बसू शकतो. तर इंद्रियांच्या क्रियापासून निवृत्त होणं शक्य नाहीये, कारण ते कठीण आहे, आपल्याला शांत बसणं. आता इथे निवृत्त व्हायचं म्हणजे काय करायचं, खरं त्याचा अर्थ हा आहे की शांत बसायचं म्हणजे आपल्या जी इंद्रियाच्या क्रिया आहेत त्या भगवंतांकडे लावून द्यायच्या. कारण आपण स्वतः बघा, तुम्ही विचार करा, तुमच्या मनात जर तुम्ही विचार आणला की मला हा विचार करायचा नाहीये, किंवा मला ही गोष्ट खायची नाहीये, तर पुढचा बराच वेळ तुमच्या मनात तीच गोष्ट येत राहते. जसा बॉल दाबून आपण टाकला की तो पुन्हा उसळून वर येतो, तसे विचार उसळून यायला लागतात. हा विचार मनात येणार नाही असं म्हटलं की तोच विचार यायला लागतो, परत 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 परत. मी विचारच आता करणार नाही असं म्हटलं तर मी विचार करणार नाही, मी विचार करणार नाही, मी विचार करणार नाही, मी विचार, हा विचार सारखा येत राहतो. म्हणजे तुम्ही जितकं ते थांबवायला बघाल तितकं ते घडत राहतं. मग यातून सहजपणे कसं बाहेर पडायचं, तर जी गोष्ट आपल्याला शक्य नाही ती त्यांच्यावर सोपवायची. आणि मग अशा वेळी जेव्हा त्या सगळ्या गोष्टी त्यांच्यासाठी ऐकायचं, त्यांच्यासाठी पाहायचं. आता ही प्रत्येक गोष्ट बघा, ही अवस्था पुढची पुढची येत जाते. आता आपण बघताना जगत बघतोय, पण जेव्हा आपण बघू की कणाकणात परमात्मा आहे, तर प्रत्येक ठिकाणी तो परमात्मा असेल. मग तुम्ही दगड बघितला, पशु बघितला, पक्षी बघितला, तरी तुम्ही परमात्म्यालाच पाहताय आणि ही अवस्था प्राप्त होते. त्यालाच आत्मसाक्षात्कार म्हणतात. तेच विज्ञान आहे, तोच अनुभव घ्यायचा आहे. आणि आधी ज्ञान होतं, आपल्याला तर ज्ञान होते, आपण माहिती करून घेतोय, हे ज्ञान आहे. आणि पुढे त्याची अनुभूती आपण अनुभवणार आहोत. हे सर्व म्हणजे आपल्याला हे सगळं आपल्या स्वतःच्या प्रत्ययातून जाणून घ्यायचंय, अनुभवातून जाणून घ्यायचंय. आणि म्हणून क्रियांपासून निवृत्त होणे म्हणजे शेवटी त्या सगळ्या क्रिया आपण भगवंतांकडे लावतो, तेव्हा आपोआपच भगवंत इंद्रियांना खेचून घेतात. आणि म्हणून त्याला योगावस्था, त्यांच्याशी जोडलं जाणं आणि योग धारणा. आता मी तुम्हाला सर्व अष्टांग योग सांगितला, यम, नियम, मग आसन. आसन म्हणजे एका ठिकाणी शरीराला
स्थिर करणं. नंतर येतो प्राणायाम, श्वासाला स्थिर करणं. नंतर येतो प्रत्याहार, मनाला स्थिर करणं. बघा, टप्प्याटप्प्याने जायचंय. तुम्ही म्हणाल मी डायरेक्ट मनाला स्थिर करेन, तर होणार नाही. तुम्हाला शरीर, मग प्राण म्हणजे श्वास, आणि मग मनावर काम करावं लागेल. आता मनाला बरं काम करणं सोपं नाहीये. तुम्ही विचार बघा, त्याच्या मनात किती विचार. तुम्ही शांत बसून मनाकडे बघा, मन किती ठिकाणी फिरत असतं. पण एवढी जरी जाणीव झाली, मग त्याला खेचून आणायचं. जिथे ते गेलंय तिथून त्याला ओढून आणायचं, आणि तुम्हाला कुठे ठेवायचंय त्याला, ती धारणा आहे. मग तुम्हाला दिव्याच्या ज्योतीवरती त्याला स्थिर करायचंय, की आपल्या आज्ञाचक्रात करायचंय, की तुम्हाला टिपक्यावर करायचंय, की भगवंतांच्या चरणी करायचंय. तर भगवंतांच्या चरणी करणं उत्कृष्ट आहे. तिथे धारणा करा, तिथे त्याला आणून ठेवा. बघा, पहिल्यांदा तुम्हाला आणायला लागेल त्याला ओढून, जसं माकडाला आणतात आणि ठेवतात, तसं करावं लागेल, की अरे ये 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 बस इकडे, ये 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 बस इकडे. पण थोड्या वेळाने काय होईल, तुम्ही रोज बसलात तर त्याला सवय होईल. मन सवयीचा गुलाम असतं. 21 दिवस केलीत ना गोष्ट, 22व्या दिवशी तुम्ही बसलात, ते गुपचूप येईल आणि तिथे बसेल, त्यांच्या चरणी बसेल, आणि त्यांची भक्ती करायला लागेल. आणि अशा रीतीने मग हा धारणानंतर ध्यान, मग ते बराच वेळ तिथे बसून राहायला लागेल. आपोआप तुम्ही म्हणालात की लगेच येईल, आणि त्याला त्याच्यात आवड निर्माण होईल, त्याला छान वाटायला लागेल तिथे बसायला, ते धावत धावत येईल. आणि मग तिथे बसेल. तर धारणा आधी तुम्ही त्याला बसायला शिकवा, मग त्यानंतर ते त्याच्यात त्या अवस्थेतच राहायला लागेल, आणि ते ध्यान आहे. आणि मग शेवटी जगाचा विसर पडून जाईल आपल्याला, आणि मग ती समाधी अवस्था आहे. पण आता नुसतं अष्टांग योग केलं तर याच्यातून सुटका नाहीये, कारण ते खूप कठीण आहे. अर्जुन म्हणतो खूप कठीण आहे अष्टांग योग. मग भगवंतांची जोडलं, त्यांच्यावरती धारणा केली, त्यांच्या चरणाचं जर स्मरण केलं, तर त्यांच्या ध्यानामध्ये राहिलो, तर तेही आपल्या आकर्षण शक्तीने खेचून घेतील आपल्याला. आणि मग अशा रीतीने काय होईल, मग सहज ध्यान लागायला लागेल, सहज धारणा होईल, सहजपणे आपण त्या बाह्य जगाच्या विसर पडून जाईल आपल्याला, आपण समाधी अवस्थेपर्यंत जाऊ. आणि म्हणून इंद्रियांची सर्व द्वार, 9 द्वार संयमी. द्वार म्हणजे जिथे काही दोन ठिकाणी मधली जी भाग असते, छिद्र असतं एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी जायला, तर अशी इंद्रियांची सर्व द्वार संयमित, म्हणजे आपल्या नियंत्रणाखाली आणून, आणि मनाला हृदयामध्ये आणि प्राणवायूला मस्तकामध्ये स्थित करून मनुष्य स्वतःला योगामध्ये स्थित करतो. योगामध्ये राहणं याचा अर्थ काय आहे, की प्रत्येक क्षणी तो योग होत राहणं. बघा, आपलं कसं असतं, आपण एक 5 मिनिटं 10 मिनिटं पूजा करतो, किंवा 1 तास भगवद्गीता वाचतो, थोडा वेळ आपल्याला काहीतरी ऐकावंसं वाटलं ऐकतो. पण थोड्या वेळाने यातली आवड वाढली की मग आपण अजून अजून काय बसायला लागतो. 10 मिनिटं बसलो की आता अर्धा तास बसावंसं वाटतं. किंवा आज हे ऐकलं ना, अजून मला उत्कंठा निर्माण झाली, मला अजून ऐकायचंय, अजून ऐकायचंय, अजून जाणून घ्यायचंय काय आहे हे सगळं, ब्रह्मांडाचं काय रहस्य आहे, परमात्मा कसा आहे, त्याचं महात्म्य काय आहे, मी कोण आहे, हे जेव्हा आपल्याला, आपण जेव्हा त्याच्या या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधायला लागतो, तर आपोआपच आपण हळूहळू त्याच्यामध्ये गुंतले जातो, अडकले जातो. आणि त्याच्यात एकदा गुंतले गेलो की आपण या संसारापासून बाजूला व्हायला लागतो. आणि म्हणून योगामध्ये मी हळूहळू त्या अवस्थेत स्थित होणं, राहणं, प्रत्येक क्षणी त्याची जाणीव राहणं. बघा, हृदयामध्ये इथे परमात्म्याचं ध्यान केलं जातंय. दुसरी स्लाइड माताजी. ओम इत्येकाक्षरं ब्रह्म व्याहरन् मामनुस्मरन् यः प्रयाति त्यजन् देहं स याति परमां गतिम्. योगाभ्यासामध्ये स्थिर झाल्यावर, बघा, स्थिर होणं एखाद्या अवस्थेत, ज्ञानात स्थिर झाल्यावर वारंवार शब्द येतो. स्थिर होणं म्हणजे काय, की त्या अवस्थेत राहणं. अवस्थेत राहणं म्हणजे काय, तर आता आपल्याला 1 मिनिट माहितीये की मी आत्मा आहे, पण आपण परत संसार करायला लागलो की विसरून जातो, आणि देह भावनेवर येतो. आणि मग परत आपल्याला आठवण होते, अरे मी आत्मा आहे, आत्मा आहे, मी देह नाहीये. मग परत आपण थोड्या वेळाने विसरून जातो आणि पुन्हा आपल्या कामाला लागतो. पण अशी एक अवस्था येते की हे आपल्याला सारखं आठवायला लागतं, की मी आत्मा आहे, ही जाणीव राहते. आपल्याला परत परत म्हणावं लागत नाहीये की मी आत्मा आहे, मी आत्मा आहे, मी आत्मा आहे. बघा, आता आपण त्या देहात राहतोय, आपण देह नाही आहोत. आता उदाहरणार्थ तुम्हाला सांगते की एकदम जन्माला आलेलं बालक आहे, ते नवीनच जेव्हा रस्त्याकडे बघतंय, तेव्हा त्याला काय दिसतं, बऱ्याच गोष्टी इकडून तिकडे जात आहेत, त्याला गाड्या इकडून तिकडे जाताना दिसतात. सुरुवातीला त्याला काय वाटतं, अरे एक मोठा प्राणी आहे, तो आला, हॉर्न कसा तरी आवाज करत करत आला, आणि ब्रेक वाजवत आला, आणि इकडून तिकडे पळतायत नुसते. पण जेव्हा तो थोडा मोठा होतो तेव्हा त्याला काय लक्षात येतं त्या बाळाला, अरे ही गाडी आहे, याच्यात कोणतरी बसलेला असतो, तो चालवतो, तो जेव्हा स्वतः बसतो, कोणतरी सांगतो, तो पाहतो, तेव्हा त्याला कळतं की ती गाडी आणि तो चालवणारा वेगळा आहे.
आणि मग अशा वेळी लक्षात येतं की कोणतरी आत बसतंय आणि ती गाडी घेऊन जातंय. हे त्याला कळल्यानंतर आत्ता आपण कसे आहोत, आता आपण रस्त्यावरनं जात असतो, आपण पाहतो तरी का गाड्यांकडे? म्हणजे असं आपल्याला माहितीच आहे की त्या गाडीत एक माणूस बसलेला आहे, ती गाडी इकडून तिकडे जात नाहीये. तर ती गाडी चालवणारा आत कोणतरी आहे, तो ती गाडी घेऊन जातोय. हे एकदा माहिती झालं की प्रत्येक वेळी मनाला सांगावं लागत नाही की या गाडीत माणूस बसलेला आहे. तसंच आहे, आत्मज्ञान झालं की हळूहळू ते पक्क व्हायला लागतं. प्रत्येक क्षणी नाही सांगावं लागत की मी आत्मा आहे, आत्मा आहे, आत्मा आहे. ती जाणीव पक्की होते. मग तुम्ही स्वतःकडे इतरांकडे बघताना ते आत्मा म्हणूनच बघता. तुम्हाला माहितीये की ती गाडी आहे, तो रथ आहे, तो कोणतरी चालवतोय, तो चालवणारा वेगळा आहे. माझे शरीर हा रथ आहे, मी तो चालवतोय, माझं कार्यक्षेत्र आहे, माझं साधन, हे आपल्या प्रत्येक क्षणी लक्षात राहतं. आणि जर तुम्हाला ते प्रत्येक क्षणी तुम्हाला ती जाणीव असेल की मी आत्मा आहे, तर याचा अर्थ तुम्ही त्या ज्ञानात स्थिर झालेले आहात. तुम्ही त्या अवस्थेत 24/7 राहत आहात. तर अशा योगाभ्यासामध्ये स्थिर झाल्यावर परमपवित्र ओंकाराचं उच्चारण करत जर कोणी भगवंतांचं स्मरण केलं आणि आपल्या देहाचा त्याग केला, तर त्याला निश्चितच आध्यात्मिक लोकांची प्राप्ती होईल. आता लोक म्हणजे काय, तर डायमेन्शन्स. असे एका ब्रह्मांडामध्ये 14 लोक आहेत. आपण राहतो तो बरोबर मधला लोक आहे, त्याला भूलोक म्हणतात. तर भूलोक हा 7, म्हणजे आपल्यावरती 6 लोक आहेत, भूलोकाबरोबर मध्ये आहे. आणि आपल्या खाली सप्त पाताल आहेत, अधोलोक आहेत. आणि भूलोकावरती भुवर लोक आहे, वर स्वर्ग लोक आहे, मग महर लोक आहे, मग जनलोक आहे, मग तपोलोक आहे, आणि मग सत्य किंवा ब्रह्मलोक आहे. प्रत्येक लोकात वेगवेगळे जीवात्मे राहतात. आपण जसजसे वर जाऊ तसे उन्नत उन्नत जीव वरच्या वरच्या लोकात राहतात. तुमच्याकडे त्या लोकात वावरायला तसं वेगळं शरीर लागतं. जर भूलोकातलं शरीर असेल तरच तुम्ही भूलोकात वावरू शकता. तुमच्याकडे भुवर लोकातलं म्हणजे अंतरिक्ष, स्वर्गलोक आणि भूलोक यातला मधला जो भाग आहे त्याला भुवरलोक म्हणतात. तर तुम्हाला महर लोकात जायचं असेल, जेव्हा विज्ञानमय आनंदमय कोश मिळतो तेव्हा आपण त्या लोकातही वावरू शकतो. तर अशा वेळी लक्षात ठेवलं पाहिजे की आध्यात्मिक लोक, आत्म्याशी संबंधित जे उच्चतर लोक आहेत, तर त्यांच्याबद्दल म्हटलेले त्यांची प्राप्ती होते. पुढची स्लाइड माताजी. अनन्यचेता सततम यो मां स्मरति नित्यशः तस्याहं सुलभः पार्थ नित्ययुक्तस्य योगिनः. हे पार्था, जो भक्त विचलित न होता अनन्य भावाने सतत माझं स्मरण करतो त्याला प्राप्त होण्यास मी सुलभ असतो, कारण तो निरंतरपणे भक्ती योगात रममाण झालेला असतो. रममाण, रमणं. रमणं म्हणजे काय? रमणं म्हणजे रमून जाणं. आता एखाद्या गोष्टीत आपण रमून जातो, जी आपली आवडीची गोष्ट असते. तर पिक्चर बघायला आवडत असेल तर पिक्चर बघताना आपण रममाण होतो. कादंबरी वाचायला आवडत असेल तर कादंबरी वाचताना आपण रममाण होतो. म्हणजे किती वाजले पत्ताच लागत नाही, इतकं रमून जातो, इतकं हरवून जातो स्वतःला. आणि आवडीने करतो आणि पुन्हा पुन्हा ते करावंसं वाटतं, कारण आपल्याला त्याच्यात आवड निर्माण झालेली असते. तर रममाण होणं, रमून जाणं हे खूप महत्वाचं आहे. अध्यात्मामध्ये असं आहे ना की एकदा तुम्ही त्या मार्गावर आलात की तुम्ही त्याच्यात जसं चालायला लागाल तसं तुमची आवड वाढत जायला पाहिजे. आपली आध्यात्मिक प्रगती होते किंवा नाही हे कसं ठरवायचं? तर हे अशावरनं ठरवायचं की आपण पूर्वी किती वेळ भगवंतांबद्दल विचार करत होतो, आता किती वेळ करतोय, आपल्याला आता किती आवडतंय, आपला किती वेळ आपण त्यासाठी लावतोय, किती वेळ ऐकतोय. पूर्वी आपल्याला मस्त बॉलिवूडची गाणी ऐकायला आवडत होती, आता आपल्याला छान भजनं ऐकायला आवडत आहेत. तर हे भक्त बघायचं. पण पुढे अशी अवस्था येते की तुम्ही काहीही ऐकलत, काहीही पाहिलत, कसलाचाही स्पर्श, कशाचाही गंध, सगळं काही परमात्मा असतं. मग तुम्ही बॉलिवूडची गाणं ऐकली तरी तुम्हाला त्याच्यातही परमात्मा दिसतो. तुम्ही जी गोष्ट पाहाल त्याच्यातही तुम्हाला परमात्मा दिसतो. ज्याला स्पर्श कराल तिथेही तो परमात्म्याचीच अनुभूती आहे. म्हणून सगळ्या गोष्टी तुम्हाला तो दिसतो, त्याला साक्षात्कार म्हणतात. आता ही फक्त ज्ञान आहे, पण पुढे तो साक्षात्कार होतो, ते दर्शन होतो, तो दिसायला लागतो. आणि हे असं घडलेलं आहे, हे काय सांगीवंगीच्या गोष्टी नाहीयेत. हे लक्षात घ्या, हे काय असं फक्त थोतांड नाहीये. हे आत्मसाक्षात्कार झालेले अनेक जीवात्मे आहेत की त्यांनी हा करून घेतलाय, त्यांना आत्मदर्शन झालंय, त्यांना तो परमात्मा दिसलाय आणि प्रत्येकामध्ये दिसलेला आहे. आता लक्षात घ्या, जर प्रत्येकामध्ये परमात्मा आपल्याला दिसायला लागला तर आपली काय अवस्था होईल? आणि तो परमात्मा हसून पाहतोय, तो कोण मित्र राहील, कोण शत्रू राहील, कोण आपला, कोण परका, आणि कोण देव आणि कोण असुर, कोण वाईट कोण चांगलं, आपण सगळ्यांच्या पलीकडे जाऊ, कारण त्यांच्याशिवाय दुसरं काहीच नाहीये. आणि म्हणून जो भक्त विचलित न होता अनन्य भावाने की तूच एक आहेस बस, बाकी अनन्य, अन्य कोणीही नाही, माझं स्मरण, माझी आठवण करतो,
त्याला मिळण्यासाठी मी सुलभ असतो, मी सहजपणे त्याला प्राप्त होतो. किती छान आहे बघा. कारण तो निरंतरपणे, त्याला अंतर नाहीये, म्हणजे एक क्षण सुद्धा विसरत नाहीये. ही भक्तीची अवस्था आहे की एक क्षण जरी विसरलो तरी व्याकुळ व्हायला होतं. बघा, हे आत्ताही नाहीये आपली अवस्था, कारण आपण संसारी आहोत, आपण गृहस्थाश्रमी आहोत, आपला संसार आहे, आपण त्यात वेळ काढून ह्या गोष्टी करतोय. पण भक्तांची जर अवस्था आपण पाहिली की एक क्षण सुद्धा त्यांना त्यांचं विस्मरण झालं तरी ते व्याकुळ होऊन जातात एकदम, असं भक्तिसूत्रामध्ये नारद मुनींनी म्हटलेलं आहे. तर विचार, कोणाचा काय मेसेज आहे? एकच मिनिट. हरे कृष्ण. एक मिनिट काय, कोणाला हे जरा त्यांचं अटेंडन्स लावा माताजी. अच्छा, तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर चॅट बॉक्स मध्ये शेअर करा. ओके ओके, हा करा करा सगळ्यांनी तुमच्या. तर मी काय पुढची स्लाइड माताजी विसरले. मामुपेत्य पुनर्जन्म दुःखालयम शाश्वतम नाप्नुवन्ति महात्मानः संसिद्धिं परमांगताः. माझी प्राप्ती केल्यावर भक्ती योगी, बघा, भक्ती करणारे आणि योग साधणारे महात्मे जन, जे महान असे जीवात्मे आहेत, असे अनेक महात्मे, अनेक जीवात्मे की ज्यांनी हे सर्व जाणलेलं आहे, त्यांना हे ज्ञान झालेलं आहे, त्यांनी अनुभूती घेतली आहे, त्यांनी हे सगळं पाहिलेलं आहे स्वतः. नुसतं ऐकलं नाही, ऐकलं ही एक अवस्था आहे, पण नंतर स्वतः पाहिलंय, स्वतः अनुभव घेतलेला आहे. तर या दुःखमय तात्पुरत्या जगतात कधीच परतून येत नाहीत. बघा, हे दुःखमय म्हटलंय, पण आपल्याला असं नाही वाटत ना. आपल्याला वाटतं की दुःखमय कुठे आहे, आपल्याला तर आनंद आहे, मी तर आनंदी आहे संसारात. हा संसारातला रस मला आवडतोय, मला कुटुंबात राहायला आवडतंय, मला माझं घरदार सगळं आवडतंय, असं आपल्याला वाटत असतं. पण जर आपण विचार केला की हे सगळं तात्पुरतं आहे, कधीतरी वेळ येणार आहे जेव्हा हे सोडून जावं लागणार आहे. आणि प्रत्येकाचा जेव्हा जन्म झालाय, जेव्हा आपण ज्या क्षणी जन्माला येतो त्या क्षणी आपला शेवटचा श्वास लिहिलेला असतो, आपल्याला श्वास मोजून दिलेले असतात, ते आपण कसे वापरतो. म्हणून हठयोगी जे आहेत ना, ते आता कासव बघा, ते एकदम दीर्घ दीर्घ श्वास घेतात, आतून श्वास घेतात, त्यामुळे ते भरपूर वेळ जगतं. आता जे लोक भराभर श्वास घेतात ते श्वास भरभर वापरून संपवतात. तर म्हणून जितके तुम्ही श्वास वापराल, तर आपला जो श्वास आहे, शेवटचा श्वास प्रत्येकाचा लिहिलेला आहे. मग अशा वेळी हे जे आहे, जेव्हा सोडून जावं लागेल तेव्हा काय होईल. बघा, अभ्यास आपण करतो, आपण जेव्हा परीक्षेचा अभ्यास करतो, परीक्षेची तारीख ठरलेली असते, या तारखेला परीक्षा आहे. पण आपण परीक्षेची जी तारीख आहे त्या दिवशी सकाळी अभ्यास करायला सुरुवात करतो का, किंवा एक तास आधी अभ्यास करायला सुरुवात करतो का, तोपर्यंत झोपलेले असतो का? असे काही असू शकतील अर्थात. पण काय करतो आपण, आता परीक्षेची तारीख डिक्लेअर झाली की आपण लगेच अभ्यासाला सुरुवात करतो. मग अभ्यासक्रम पाहतो, तो सगळा वाचतो, तो सगळा समजून घेतो, मग त्याचं सगळं पाठांतर जे जे काही तो अभ्यास करत राहतो, आणि मग परीक्षेच्या वेळी पेपर देतो. मग हेच आहे ना, मृत्यू एक परीक्षा आहे. आणि या परीक्षेसाठी आयुष्यभर तयार व्हावं लागतं. आणि म्हणून ही जी तयारी आहे, ही सगळी साधना आहे, उपासना आहे. आता मी कालच तुम्हाला म्हटलं की याच्यासाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिस गोड व्हावा. म्हणजे शेवटचा दिवस पण आनंदमय व्हायला पाहिजे, शेवटचा दिवस पण उत्सव व्हायला पाहिजे, ती पण दिवाळी व्हायला पाहिजे. तुम्ही बघितले संत महात्मे असे मृत्यूला जातात सामोरे, ते कधी असे दुःखाने रडत छाती पिटत गेलेले पाहिलेत का? आनंदाने भजन करत जातात. याचा अर्थ काहीतरी त्यांना मिळालंय, काहीतरी अवस्था आहे की जी उत्तम आहे, या संसाराच्या पलीकडे आहे, की काहीतरी त्यांना मिळालेलं आहे. तर म्हणून ते असं उच्च आहे, म्हणूनच ते त्या अवस्थेतही आनंदी आहेत. आणि म्हणून हेच सगळं जगत आहे. आपल्याला वाटतंय की चांगलं आहे का, आपण राहतोय सगळ्यांबरोबर, आपल्याला भीती वाटते ते आपल्याला सोडून जातील, आपल्याला भीती वाटते आपण एवढे गोळा केले ते कधीतरी नाहीसं होईल. पण ते होणारच आहे, जेव्हा मृत्यू होईल तेव्हा देवाबरोबर सगळं इथेच राहणार आहे, या जन्मात राहणार आहे. आता तुम्ही एक मला सांगा, तुम्हाला मागच्या जन्मातलं कोणाकोणाला आठवतंय की मागच्या जन्मात आपण कोण होतो, कुठे राहत होतो, आपलं नाव काय होतं, आपले कुटुंबीय कोण होते, आपण तेव्हाही त्यांच्यावर खूप प्रेम केलंय, तेव्हाही आपण कुठल्या तरी घरात राहत होतो, कोणाचे आई वडील होतो, कोणाचे कोण कोण होतो, आणि त्या अवस्थेमध्ये आपण आनंदात असू कदाचित तेव्हा, अशी आपल्याला वाटत असेल. पण आता या जन्मात आपल्याला मागच्या जन्मीचं काही लक्षात आहे का? मग जेव्हा पुढचा जन्म होईल तेव्हा या जन्मातलं काहीच आठवणार नाहीये, या जन्मातलं काहीच बरोबर नेणार नाहीये. तुम्ही पाहिलंय का, एक छोटं बाळ जन्माला आलंय, त्याच्याबरोबर 10 गाड्या उभ्या आहेत दारात, 4-5 घरं पण आली आहेत बरोबर, त्या कपडे घेऊन आलाय, दागिने घेऊन आलाय, शिकून आलाय सगळं, लगेच हाय डॅडी कसे आहात असं म्हणतोय का तो?
त्याला सुरुवात तर पहिल्यापासूनच करावी लागते. सगळं अ आ इ ई शिकावं लागतंय. मग मला सांगा की हे जे सगळं मागच्या जन्मी कमवलं ते जर काहीच घेऊन जाऊ शकत नसू, देह घेऊन जाऊ शकत नसू, तो जाळून टाकला जाणार आहे, तर मग त्याच्याशी अडकून पडण्यात काय अर्थ आहे? सहजपणे बाजूला होता आलं पाहिजे. सहजपणे त्यातनं सुटता आलं पाहिजे. जेव्हा ती वेळ येईल, ती कधीतरी येईल, पण आल्यानंतर ती किती सहज होईल. म्हणजे आपल्याला कल्पना असेल, जसं वस्त्र काढून ठेवावीत, अन्यथा काय होईल? मी म्हणजे देह, मी म्हणजे देह, मी म्हणजे देह. मी जो आरशात दिसतो तो मी आहे, मी अमुक तमुक आहे, मी अमुक तमुक डिग्र्या घेतल्यात, माझ्याकडे अमुक तमुक पैसे आहेत, असं म्हणत राहिलो तर जेव्हा देह जळताना पाहू तेव्हा किती यातना होतील, नरक यातना होतील. जितके अडकून पडू तितकी पुढची गती होणार नाही. मागे मागे मागेच अडकून पडू, ही दुःखकारक अवस्था आहे. ह्याच नरक यातना आहेत. आणि यातून सुटायचं असेल तर संसारातनं बाहेर पडायचं नाहीये. संसार तर आपल्याला करायचाच आहे, उलट अधिक प्रेमाने करायचा आहे, अधिक उत्तमपणे करायचा आहे. पण तो करताना कसं आत कुठेही चिकटायचं नाहीये, आसक्ती ठेवायची नाहीये. पण माझं काही नाहीच आहे ना. बघा, तुम्ही हॉटेलमध्ये आपण फिरायला जातो बाहेर, तेव्हा आपण 2, 4, 5, 15 दिवसासाठी खोली घेतो, छान असते एकदम. तिथे राहतो आणि मग तेवढा काळ वास्तव्य झाल्यावर परत येतो. तर आपण तिथे राहतो तोपर्यंत ठीक आहे ना, पण आपल्या मनात जाणीव असते की नाही, की मी इथे तात्पुरता आलेलो आहे, मी या हॉटेलमध्ये 10 दिवसासाठी आहे, हे काय माझं नाहीये, मी इथे राहतोय. मग तुम्ही तेवढ्या 10 दिवसात मरमर करून, परिश्रम करून, काही खर्च, नवीन नवीन गोष्टी विकत आणताय आणि त्या हॉटेलच्या खोलीमध्ये जर तुम्ही नवीन कपाट आणून ठेवलं तुमच्या पैशाने, तिकडची खोली सजवायला लागलात, किंवा तिथे तुम्ही महाग महाग गोष्टी आणल्यात, फायदा काय त्याचा? तुम्हाला तिथे जेवढं आवश्यक आहे, तुम्हाला साबण हवाय साबण आणा, हे हवंय गरजेचं आहे तेवढं आणा जे तुम्हाला आवश्यक आहे. पण अशा सगळ्या गोष्टी धडपड करून आणून ठेवून एक दिवशी तर हे सोडूनच जायचंय. मग तुम्ही जर हॉटेलची रूम सोडून जाणार, दुःख होणार आहे, कारण तुम्ही 10, 15 दिवस तिथे काढले. या देहात तर आपण कित्येक वर्ष काढली आहेत. थोडंसं दुःख तर होणारच आहे. पण शेवटी इतकं नाही ना होणार की तुम्ही छाती बडवताय आणि हॉटेलची रूम सोडताना तुम्ही तिथे दार धरूनच बसलाय, लोक खेचतायत, अरे चल घरी जायचंय, घरी आता हे काय इथे तात्पुरते राहत होतो 10 दिवस आपण, असं कोणीतरी केलंय का? असं कोणी जर करत असेल तर मूर्ख म्हणू त्याला. की आपल्याला माहिती आहे की आपण 10, 15 दिवस इथे तात्पुरते आलेलो आहोत, आनंदाने राहायचंय मजेत, पण मनात भावना आहे की हॉटेल आहे, माझं घर नाहीये. शेवटी आपल्याला कुठे जायचंय? घरी जायचंय. मग घर, धाम, किती प्रेममय शब्द आहे, किती उबदार शब्द आहे. मग भले ते हॉटेल इतकं सुंदर नसेल, पण तिथे प्रेमाची उब आहे, मायेची उब आहे, तिथे संरक्षण आहे, तिथे आपलेपणाची भावना आहे. मग तिथे गेल्यावर जितकं सुरक्षित वाटतं, जितकं प्रेम वाटतं, तितकं हॉटेलच्या रूम मध्येही वाटत नाही, कितीही सुखसोयी असल्या तरी. हीच अवस्था आपल्या जन्माची आहे. आपलं खरं घर हे नाहीच आहे. आपलं खरं धाम, आपले खरे पिता ते आहेत. आपल्या माता पित्यांवर आपण इतकं प्रेम करतो, जे तात्पुरते देहाचे माता पिता आहेत. ते या जन्मात फक्त आपल्याला मिळालेत. मागच्या जन्मातही असतील कोण ना कोणतरी, मी असं नाही म्हणत आहे. आता माता पिता, मुलं किंवा पती पत्नी यांची नाती अनेक जन्मात चालतात, कारण त्यांची ऋणानुबंध असतात, त्यांची देणी सर्वात जास्त असतात. पण शेवटी त्यांच्यावर आपण इतकं प्रेम करतो, त्यांना सोडून जाताना एवढं वाईट वाटतंय. मग आपले खरे पिता कोण आहेत? आपण विसरूनच गेलोय ते मनातलं प्रेम. आणि म्हणून तात्पुरतं जगत आहे हे. त्यांना परमसिद्धी प्राप्त, एकदा ती परमसिद्धी, परम ज्ञान प्राप्त झालं, परम आनंद, की मग परत फिरून यावंच लागत नाही. कोणाला आवडेल का जेलमध्ये टाकलेलं? म्हणेल का मी जेल म्हणजे माझं घर आहे, मी आनंदात राहतोय? बरेच लोक तसे पण राहतात, त्यांना जेलमधून बाहेर सुटायचं म्हटलं तरी त्यांना भीती वाटायला लागते. तर पोपटाला बघा, तुम्ही पिंजऱ्यात टाकलं की बाहेर पडताना तो लगेच निघूनही जात नाही. त्याला हे नाही माहिती की घर जग बाहेर आहे. त्याला पिंजरा हेच घर वाटतात, पिंजऱ्यामध्येच वाटतं की हेच खरंय, मला इथे मस्त पेरू मिळतोय, मस्त मिरची मिळते, इथे मला पाणी मिळतंय, मी मस्त सुखात आहे. तशीच अवस्था आहे. आता पुढची साईड माताजी. ब्रह्मभुवनाल्लोका पुनरावर्ती नोर्जुन मामुपेत्य तु कौंतेय पुनर्जन्म न विद्यते. प्राकृत जगातल्या, प्राकृत याचा अर्थ काय? प्रकृतीशी संबंधित. प्रकृती जी आहे ती माया आहे, सत्वरज तममयी. तर ती आहे ते जगत. जगत शब्दाचा अर्थ काय? की जे सतत चलायमान आहे त्याला जगत म्हणतात. अत्युच्च, अतिउच्च असा ब्रह्मलोक, मी आता तुम्हाला सांगितलं डायमेन्शन्स आहेत. आपण 3 डायमेन्शन मध्ये राहतोय. आपण 3 डायमेन्शन मधली देह आपल्याला मिळालेले आहेत, भू भुव स्वहा. पण त्याच्या वरचे डायमेन्शन्स आहेत, 4थं डायमेन्शन. हे सगळे उच्च उच्च आहेत. मह, जन, तप, सत्य. एका ब्रह्मांडात 14 डायमेन्शन्स आहेत. त्यातले 7 खालचे आहेत आणि 7 वरचे आहेत. जितकं वरवर जाऊ तितके उच्च उच्च डायमेन्शन्स आहेत. तर अत्युच्च असा ब्रह्मलोक, सत्यलोक, ते सर्वात हायएस्ट डायमेन्शन आहे.
ते सर्वात खालच्या लोकांपर्यंत सर्व लोक. मग तुम्हाला वाटतं की ब्रह्मलोक आनंदाचं स्थान आहे, तर तसं नाहीये. सर्व दुःखाची स्थान आहेत. या लोकात का दुःखाची स्थान आहे? बघा, आपल्याला अशा ठिकाणी जायला पाहिजे किंवा अशी गोष्ट मिळवायला पाहिजे की जी कायम आपल्या बरोबर राहील. अशी गोष्ट की जी आपल्या बरोबर राहणारच नाहीये, जी नाहीशी होणार आहे, ती आपली कशी असेल? जर आपली असती तर ती आपल्या बरोबर राहिली असती. पण याचा अर्थ काय आहे की दुःखाची स्थानं काय आहे? कारण सगळं तात्पुरत्या गोष्टी आहेत, तात्पुरतं हॉटेल आहे. मग भले ते कितीही जरी पॉश असलं, कितीही सुखसोयी, तिथे अगदी स्विमिंग पूल जरी असला, तरी कधी ना कधीतरी तिथून जावं लागणार आहे. तुमचं कायमची जागा नाहीये, तुमचं ते घर नाहीये. म्हणून ते सगळं दुःखाची स्थान आहेत ती. आणि तिथे सतत बघा, मनामध्ये आता सुद्धा काय आपण आहोत आनंदात घरातल्या लोकांबरोबर. उद्या काय म्हणू, कुठले आजार येतील, म्हातारपण येतंय, शरीर जीर्ण होणार आहे, दिसणार नाहीये, केस पडून जाणार आहेत, पांढरे होणार आहेत, दात पडणार आहेत, हातापायातली ताकद नाहीशी होणार आहे, ऐकू येणार नाहीये, आरशात स्वतःला बघायला लाज वाटेल, असा देह जेव्हा होईल, मग तेव्हा हे आपल्याला प्रत्येकाला भीतीच आहे ना म्हातारपणाची. मग आपला कधी मृत्यू होईल, कुठल्या आजारपणात होईल, काय बेड रिडन होऊन होईल, कुठला आजार मला होईल, घरातले लोक मला पाहतील का, किती विवंचना, किती काळजी. उद्या बॉम्ब, कधीही कोणी महायुद्ध सुरू झालं तर कधीही बॉम्बस्फोट होईल, कधीही बॉम्ब पडेल, कधीही सगळं नाहीसं होईल. म्हणजे प्रत्येक क्षणी अक्षरशः हे आपलं जग जणू काही ज्वालामुखीच्या ह्याच्यावर आहे. कुठल्या क्षणी काय होईल काही सांगता येत नाही. आणि अशा जगात आपण राहतोय. आता या लोकात वारंवार जन्ममृत्यू होतात, परंतु हे कौंतेया, माझे धाम प्राप्त करणाऱ्या जीवाला, धाम नाव बघा म्हटले, धाम म्हणजे घर. आता जिथे आई जाईल तिथे बाळ जाणारच आहे ना. ती खरी आई आहे. किती प्रेम आहे आईबद्दल, आईवर विश्वास आहे. आई आपलं कधी वाईट करणार नाही, आईच आपलं पालन पोषण करते. माझ्या मनात विचार आला की तो आईला आधी कळतो. अशी आपली सर्वांची आई आहे. असं आपलं धाम आहे. घरामध्ये जायला कोणाला आवडत नाही. मग अशा ज्या धामाला जायचं, तर त्याला कधीच पुनर्जन्म नसतो. त्याला परत परत इथे यावं, कारण आईचा हात धरलाय घट्ट. आता आई जाणार तिथे मी जाणार, आई असणार तिथे मी असणार. आणि मग पुन्हा पुनर्जन्म घेऊन या भौतिक जगात यावं लागत नाही. पुढची स्लाइड माताजी. हरे कृष्ण. हा. सहस्रयुग पर्यंतम अहर्यत ब्रह्मण सहस्रयुग पर्यंतम अहर्यत ब्रह्मणो विदुः रात्रीं युग सहस्रांतान ते होरात्रविदो जनाः. बघा, मानवीय गणनेनुसार, आता ही मी तुम्हाला म्हटलं की एक ब्रह्माचं अंड आहे, ब्रह्मांड आहे, आपलं एक ब्रह्मांड आहे. त्या ब्रह्मांडात आपण आहोत. आणि त्यातल्या ब्रह्मांडातल्या भूलोकात आपण आहोत. आणि त्यातल्या पृथ्वी तलावर आपण आहोत. तर अशा रीतीने आपला एक लोक आहे, पृथ्वी लोक, भूलोक, असे अनेक. त्याच्यावर एक भुवर लोक आहे, अंतरिक्षाच्यावरती स्वर्ग लोक आहे, जिथे देवी देवता राहतात. त्याच्यावरती महर लोक आहे. महर लोक, आणि याच्यामध्ये पुढे दक्ष प्रजापती राहतात, सिद्ध पुरुष राहतात. नंतर त्याच्यानंतर वरती मनू, नंतर चार कुमार वगैरे ह्यांची सगळी स्थान आहेत. आणि शेवटचं ब्रह्मदेवांचं स्थान आहे, तो शेवटचा लोक आहे, सत्यलोक, ब्रह्मलोक. तर ब्रह्मलोक आहे. प्रत्येक लोकात तुम्ही वर जाल तसं काळाचं परिमाण बदलतं. आता जर तुम्ही देवतांचा दिवस पाहिला, आत्ताच आपण काल बघितलं की जी देवतांचा स्वर्ग लोक आहेत ते स्वर्गात राहतात. मग तिथे काळ कसा आहे, तर त्यांच्याकडे जेव्हा एक दिवस होतो तेव्हा आपल्याकडे 6 महिने होतात. जेव्हा त्यांची रात्र सुरू होते तेव्हा आपले 6 महिने जातात. म्हणजे त्यांचा एक दिवस म्हणजे आपले 6 महिने, आणि त्यांची एक रात्र म्हणजे आपले 6 महिने. असंच वर वर जाऊ. ब्रह्मदेवांच्या बाबतीत काय आहे की आपल्याकडे जेव्हा 1,00,000 वर्ष लोटतात तेव्हा ब्रह्मदेवांचा फक्त 1 सेकंद झालेला असतो. मग एखादी व्यक्ती ब्रह्मलोकात गेली आणि 1 सेकंदात परत आली, तर तो बघेल की इथे काहीच ओळखीचं नाहीये. 1,00,000 वर्ष लोटलेली आहेत. 4,32,000 वर्षाचं कलियुग आहे. आता आपण जिथे आहोत 4,32,000 मानवीय वर्ष. आणि ते 4,32,000 फक्त 5,125 वर्ष लोटलेली आहेत द्वापार युगानंतर. म्हणजे 4,32,000 किती वर्ष जायची आहेत बघा. आणि त्याच्या दुप्पट म्हणून द्वापार. द्वापार का म्हणतात? दोन, द्वापार दुप्पट आहे कलियुगाच्या. म्हणून 4,32,000च्या दुप्पट द्वापार युग आहे. कलियुगाच्या तिप्पट म्हणून त्रेता, 3 त्रेतायुग, तिप्पट. कलियुगाच्या तिप्पट त्रेतायुग आहे. 4,00,000, 4 त्रिक 12 लाख पेक्षा जास्त वर्ष. आणि कृतयुगाला सत्ययुग, कृतयुग म्हणजे 4, कृत म्हणजे 4.
तर हे कृतयुग म्हणजे चौपट, दुप्पट तिप्पट चौपट इतका काळ आहे, म्हणजे 17 लाख वर्ष जवळजवळ. म्हणजे विचार करा किती वर्ष, ही 4 युग मिळून एक चतुर्युगी बनते, चतुर्युगी. 4 लाख त्याच्या दुप्पट द्वापार, कलियुगाच्या तिप्पट त्रेता, कलियुगाच्या चौपट कृत किंवा सत्य, असं एकत्रितपणे इतकी लाखो वर्ष मिळून एक चतुर्युग, 4 युग एकत्र बनतात. अशी 1000 चतुर्युग जातात, तेव्हा ब्रह्मदेवांचा फक्त एकच दिवस होतो. त्यांचा जेव्हा एक दिवस होतो तेव्हा आपली 1000 चतुर्युग गेलेली असतात. मग त्यांची रात्र सुरू होते. मग तितकीच 1000 चतुर्युग एवढी त्यांची रात्र आहे. आणि त्याला म्हटलं जातं कल्प. दिवसाला म्हटलं जातं कल्प आणि रात्रीलाही म्हटलं जातं कल्प. मग त्यांची रात्र झाली की काय होतं, सगळे जीव आहेत ते झोपी जातात त्यांच्या बरोबर, म्हणजे अव्यक्तावस्थेत जातात. मग पुन्हा जेव्हा ते 1000 चतुर्युगाने जागे होतील, त्यांचा दिवस उजाडेल, तेव्हा सगळे जीव पुन्हा देह धारण करायला तयार राहतात. म्हणजे आपापल्या वासनानुसार ते देह घेतात. म्हणजे चाललेलं आहे, अनेक हजारो वर्षांपासून चाललेलं आहे. आपण किती देह घेतलेले आहेत, अगदी दगडापासून ते आता मनुष्यापर्यंत आलेलो आहोत. विचार करा, म्हणजे काय काळ आहे, बापरे, अबब काळ आहे अक्षरशः. तर तशीच ब्रह्मदेवांची एक सहस्त्र चतुर्युग एवढा दिवस, एक कल्प, असं त्यांचं 100 वर्ष आयुष्य आहे. म्हणजे विचार करा, आता त्यांचा मधला काळ आलाय, कारण आता 7व्या मनूचा काळ आहे. त्यांची 14 मनू आहेत त्यांच्या अख्ख्या जीवन कालामध्ये. जे आपल्या अख्ख्या एका कल्पामध्ये 14 आहे, तर त्यांचा आता अर्धा दिवस झालेला आहे कल्पाचा. आणि एकूण त्यांची 100 वर्ष आहेत, त्याच्यातही ते मधोमध आले आहेत. म्हणजे आता जवळजवळ त्यांचा अर्धा काळ त्यांच्या आयुष्याचा लोटलेला आहे आत्ताच्या ब्रह्मदेवांचा. तर लक्षात घ्या, म्हणजे किती प्रचंड काळ अजून जायचा आहे. पुढची स्लाइड माताजी. अव्यक्ताद् व्यक्तयः सर्वा प्रभवन्त्य हरागमे रात्र्यागमे प्रलीयन्ते तत्रैवाव्यक्त संज्ञकै. एक ब्रह्मदेवाच्या दिवसाचा आरंभ झाल्यावर बघा, मी तुम्हाला आत्ता सांगितलं, जेव्हा त्यांचा दिवस सुरू होतो, जेव्हा ते जागे होतात, जेव्हा कल्पाला सुरुवात होते, त्याला कल्प म्हणतात. सर्व जीवात्मे जे झोपी गेलेले असतात, अव्यक्त असतात, सुप्तावस्थेत असतात, ते व्यक्त होतात आणि त्यांच्या रात्रीचा प्रारंभ झाला. पुन्हा जेव्हा ब्रह्मदेवांची 1000 चतुर्युग लोटल्यावर रात्र होते, तेव्हा ते पुन्हा अव्यक्तावस्थेत लय पावतात. नाहीसे होत नाही, विनाश होत नाही आपला कधीच. आपण फक्त व्यक्त होतो, अव्यक्त होतो, जागे होतो, झोपी जातो. माताजी, माताजी कोणाचा आवाज येतो बंद करा. पुढची स्लाइड. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी आली हा हा, सॉरी, हा आला, हा. भूतग्रामस्य एवायं भूत्वा भूत्वा प्रलीयते रात्र्यागमे वशः पार्थ प्रभवत्यहरागमे. पुन्हा पुन्हा ब्रह्मदेवाचा दिवस चालू झाल्यावर सर्व जीव अस्तित्वात येतात. म्हणजे एक कल्प येतो, एक कल्प एक दिवस, एक कल्प एक रात्र, एक कल्प म्हणजे 1000 आपली चतुर्युग, माणसांची चतुर्युग. तर अशा रीतीने दिवस चालू झाला की जीव अस्तित्वात येतात, व्यक्त होतात. त्यांची रात्र चालू झाली की परत सगळेजण लय होतात किंवा ते अव्यक्तावस्थेत जातात. असं चाललेलं आहे, सतत चाललेलं आहे. पुढची स्लाइड माताची. परस्तस्मात्तु भावोऽन्यो व्यक्तो व्यक्तात् सनातनः यस्य सर्वेषु भूतेषु नश्यत्सु न विनश्यति. तुमच्या बाजूला जे दिसते ना, ते गोलोकधाम आहे बघा. श्रीकृष्ण बासरी वाजवतायत आणि राधा राणी त्यांच्या बरोबर आहे. याहून एक अन्य अव्यक्त प्रकृती आहे, जी या व्यक्त आणि अव्यक्त जड पदार्थांच्या पलीकडे आहे. तसे सनातन आहे, ती परा आणि अविनाशी आहे. संपूर्ण जगताचा प्रलय झाला तरी ती प्रकृती नष्ट होत नाही. पुढची स्लाइड माताजी. बघा, म्हणजे प्रकृती जी आहे तीही सनातन आहे. आता हे जे आहे ना, ते गोलोकधाम वृंदावन आहे. मी तुम्हाला पटकन सांगते. माताजी पुढच्या स्लाइड दाखवा जरा, म्हणजे आपण आधी संपू, मग मी हे सांगते. अव्यक्तोक्षरमित्युक्तस्तमाहु परमां गतिं यं प्राप्य न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. आता ही जी लाईन आहे ना, ती आपल्या आयुष्याचं सूत्र आहे, किंवा ही जी लाईन आहे, शेवटची ओळ या श्लोकाची, शेवटचे 2 चरण, याच्यामध्ये सर्व काही सामावलेलं आहे. ते म्हणतात की ज्या स्थानाची प्राप्ती झाल्यावर मनुष्य पुन्हा कधीच परतून, कुठे परतून, या भौतिक जगामध्ये,
हेच माझे परमधाम आहे. यम प्राप्य न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. म्हणजे याचा अर्थ कधीतरी त्या धामात जायचंय आणि एकदा तिथे गेलो की आपल्याला परत फिरून यायचं नाहीये. आणि तिथे दुःख नाहीये, वियोग नाहीये, कशाची चिंता नाहीये, विवंचना नाहीये, आणि ते घर आहे आणि ते प्रेमाचं स्थान आहे आणि ते खरं प्रेम आहे. आपल्या प्रत्येकामध्ये प्रेम आहे. कोणावरही कोणाला सांगितलं की तू याच्यावर प्रेम कर, तर कोणी कोणावर जबरदस्तीने प्रेम करू शकत नाही. प्रेम ही आतून फुलणारी जाणीव आहे. तसंच भगवंतांचं प्रेम आहे. कोणी कोणाला भक्ती कर, प्रेम कर असं म्हणून कोणी प्रेम करत नाही. ही आपल्या प्रत्येकामध्ये ते सुप्तावस्थेत आहे ते प्रेम. फक्त आपल्याला त्याची जाणीव नाही, आपण विसरलो. पण जेव्हा ते फुलेल, जेव्हा ते उमलेल, जेव्हा ते व्यक्त होईल, तेव्हा ते प्रगट होईल, कारण ते सगळ्यांमध्ये आहे. तेव्हा त्या प्रेमाचा वर्षाव होईल, त्या भक्तीच्या रसाचा पूर्ण अखंड बुडून जाऊ आपण त्याच्यामध्ये, कारण आपल्या प्रत्येकात ते आहे. आणि म्हणून ते जे धाम आहे ते प्रेमाने भरलेलं धाम आहे. आणि ते म्हणून वेदांती ज्याचे अव्यक्त आणि अक्षर, अक्षर म्हणजे क्षर म्हणजे ज्याचा क्षय होतो, जे नाश पावतं ते क्षर. आणि अक्षर म्हणजे ज्याचा कधीही नाश होत नाही. आता आपण अक्षर शब्दांच्या वर्णाला म्हणतो, वर्णमालेला अक्षर म्हणतो. अक्षर, अक्षरापासून शब्द बनतात, कारण वर्णांचा कधीही नाश होत नाही. अ पासून आहा पर्यंत 16 वर्ण आणि क पासून न्य पर्यंतचे व्यंजन, एक ह्यांना सुद्धा मातृका शक्ती म्हटलं जातं, की ती पण शक्ती आहे ते वर्ण. आणि ते वर्णांना अक्षर म्हणतात, कारण ते कधी नाश पावत नाहीत. अगदी तेव्हा जेव्हा महाभारतावेळी गीता सांगितली, ते शब्द पण अजून वातावरणात आहेत. असे काही अजून चाललेत की त्याचे ते शब्द काढून ती पूर्ण ते वातावरणातले शब्द, कारण असे शब्द कधीच नष्ट होत नाहीत. अनेक लाखो वर्षापूर्वीचे शब्द अजूनही वातावरणात आहेत, कारण ते अक्षर आहेत. त्यांचा कधीही क्षर किंवा नाश होत नाही. म्हणून हे सर्वप्रथम आपल्याला या अनेक गोष्टी आहेत की ज्या आपल्याला माहिती नाहीयेत. म्हणून जे परमलक्ष्य म्हणून जाणले जाते, परमलक्ष्य, परम म्हणजे शेवटचं शेवटचं स्टेशन. जर आपल्याला दिल्लीला जायचंय, आता एखाद्या व्यक्तीला दिल्लीला जायचंय, तर एखादा व्यक्ती विमानातून जाईल, एखादा व्यक्ती रस्त्यावरून जाईल, एखादा व्यक्ती ट्रेन मधून जाईल. आता तुम्ही कसं जातात? काही जण एका तासात पोहोचतील, 2 तासात पोहोचतील. काही जणांना पोहोचायला 1 दिवस लागेल, काही जणांना अनेक. म्हणजे आता जर मध्ये थांबत थांबत गेला तर अजून भरपूर वेळ लागू शकतो. पण जाणार सर्वजण दिल्लीलाच आहे, ते परमलक्ष्य, शेवटचं स्टेशन. तर ते आपलं परमात्मा, ते परमधामच आहे, हे लक्षात घ्यायला पाहिजे. तुम्ही किती इकडे तिकडे फिरत, किती रमत गमत, किती मध्ये थांबत थांबत, किती मागे वळत वळत जाता, हे प्रत्येकावर अवलंबून आहे. पण शेवटी सर्वांचं गंतव्यस्थान एकच आहे, तिकडेच जायचंय सर्वांना. आणि म्हणून अशा ठिकाणी गेल्यावर पुन्हा कधी फिरून यावं लागत नाही. पुढची स्लाइड प्रभूजी, माताजी. पुरुषस्य परः पार्थ भक्त्या लभ्यस्त्वनन्यया यस्यांतस्थानी भूतानी येन सर्वमिदं ततं. सर्वांहून श्रेष्ठ असणाऱ्या पुरुषोत्तम भगवंतांची प्राप्ती अनन्य भक्तिमय सेवेद्वारेच होते. म्हणजे तुम्ही आपला प्रत्येक गोष्ट त्यांच्याशी जोडा. तुमचं काम, तुमचा श्वास, तुमचं जेवण, तुम्ही आहार घेताय, एक एक घास घेताय, यज्ञ म्हणून घ्या. प्रत्येक गोष्ट, तुम्ही कपड्याची घडी घालताय, यज्ञ म्हणून करा. तुम्ही जेवण बनवताय, यज्ञ म्हणून करा. म्हणजे अत्यंत पवित्र कर्म आहे. मी भगवंतांची सेवा आहे, माझं प्रत्येक कर्म माझ्या कुटुंबियांसाठी करते, कोणाहीसाठी मी काही करते, तर ती सेवा आहे त्यांची. कारण त्यांनी मला देह दिलाय, तात्पुरता मिळालेला आहे. आणि तशा रीतीने म्हणून माझ्या मनामध्ये ही भावना जागृत असली पाहिजे. आणि अनन्य भक्ती, केवळ भगवंतांची भक्ती, ते जरी आपल्या धामामध्ये विराजमान असले तरी ते सर्व व्यापी आहे आणि सर्व काही त्यांच्या ठाई स्थित आहे. म्हणजे ते त्यांच्या धामामध्ये सुद्धा आहे. धामामध्ये म्हणजे गोलोकधाम, वृंदावन. मी तुम्हाला आता दाखवते. त्याच्या पुढची स्लाइड माताजी. यत्र काले त्वनावृत्तिम आवृत्तिं चैव योगिनः प्रयाता यान्ति तं कालम वक्ष्यामि भरतर्षभ. हे भरत श्रेष्ठा, आता ज्या वेगवेगळ्या काळी योग्याने या जगतातून प्रयाण केले असता तो परतून येतो अथवा येत नाही, त्या काळाचे मी तुला वर्णन करतो. इथे भीष्म पितामह आहेत. उत्तरायण, दक्षिणायन. दक्षिणायन देवांची रात्र आहे 6 महिने, म्हणून त्या काळी कुठलंही काम, म्हणून त्यांनी उत्तरायणासाठी थांबले, देवांचा दिवस उजाडावा म्हणून. आणि तेव्हाच त्यांनी मग आपला यातून गमन केलं, या या ह्याच्यातून. म्हणजे बघा, जगतातून प्रयाण करण्यासाठी ते इच्छामरणी होते, म्हणून ते थांबले. इच्छामरणी होते, ते पाहिजे तेव्हा त्यांना मरण आणू शकत होते आणि कधी प्रयाण करायचं हे ठरवू शकत होते. म्हणून ते उत्तरायणाची, देवांचा दिवस उजाडण्याची वाट पाहत राहिले. तर त्या काळाचं मी तुला वर्णन करतो. पुढची स्लाइड माताजी.
अग्निर्ज्योतिरः शुक्ल षण्मासा उत्तरायणम तत्र प्रयाता गच्छन्ति ब्रह्मविदो जनाः. बघा, परब्रह्माचं स्वरूप जाणणारे, परमात्म्याचं स्वरूप जाणणारे साधक अग्निदेवतेच्या प्रभावामध्ये, प्रकाशामध्ये, दिवसाच्या शुभक्षणी शुक्ल पक्षामध्ये किंवा सूर्य उत्तरायणात असतो, म्हणजे जे 6 महिने उत्तरायण आहे, त्या 6 महिन्यामध्ये या भौतिक जगात जर त्यांचा मृत्यू झाला तर ते परब्रह्माची प्राप्ती करतात. पुढची स्लाइड. धूमो रात्रिस्तथा कृष्ण षण्मासा दक्षिणायनम तत्र चांद्रमसै ज्योतिर्योगी प्राप्य निवर्तते. धूर, रात्र. धूर म्हणजे धुकं असलेलं किंवा असं संधिकाल असा त्याचा अर्थ आहे. रात्र, रात्रीची वेळ. कृष्ण पक्ष किंवा दक्षिणायन, देवांची रात्र, रात्रीचा काळ. मरण पावणारा योगी चंद्रलोकाची प्राप्ती करतो, परंतु तो पुन्हा परत येतो, म्हणजे परत यावं लागतं. म्हणून दिवसा, म्हणून भीष्म थांबले होते उत्तरायण लागावं म्हणून. पुढची स्लाइड. शुक्ल कृष्णे गती हे ते जगत शाश्वते मते एकया यात्यनावृत्तीम अन्यया वर्तते पुनः. वैदिक मतानुसार, म्हणजे जे चतुर्वेद आहेत, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद, त्यांच्या मतानुसार प्रकाशमय आणि अंधकारमय, म्हणजे जो दिवसाचा उत्तरायणाचा तो शुक्ल पक्षाचा तो प्रकाशमय, आणि रात्रीचा दक्षिणायनाचा कृष्ण पक्षाचा तो अंधकारमय, असे या जगतातून प्रयाण करण्याचे 2 मार्ग आहेत. जेव्हा मनुष्य प्रकाशमय मार्गातून प्रयाण करतो तेव्हा तो परत येत नाही, परंतु जेव्हा अंधकारमय मार्गातून प्रयत्न करतो तेव्हा तो परत येतो. बाजूचं चित्र हे कारणोदकशाही विष्णूंचं आहे. ते कारण महासागरामध्ये झोपलेले आहेत आणि अनेक ब्रह्मांड आजूबाजूला त्यांच्या विखुरलेली आहेत. पुढची स्लाइड माताजी. नैते श्रुती पार्थ जानन योगी मुह्यति कश्चन तस्मात् सर्वेषु कालेषु योगयुक्तो भवार्जुन. हे अर्जुना, भक्त जरी हे 2 मार्ग जाणत असला तरी तो कधीच मोहित होत नाही. भक्तांसाठी हे मार्ग नाहीयेत, म्हणून तो सदैव भक्तीमध्ये युक्त होतो. याची चिंता करत नाही की मी कुठल्या ह्याने जाणार, मी अंधकार मार्गातनं जाणार की मी प्रकाशमय मार्गातनं जाणार. तो कसलाच विचार करत नाही, कारण त्यांनी सर्व काही त्यांच्यावर सोपवलेलं आहे, भगवंतांवर सोपवलेलं आहे. पुढची स्लाइड माताजी. वेदेषु यज्ञेषु तपस्सु चैव दानेषु यत् पुण्यफलं प्रदिष्टम् अत्तेति तत्सर्वमिदं विदित्वा योगी परम स्थानमुपैति चाद्यम. इथे भगवान श्रीकृष्ण त्यांच्या करंगईवरती पर्वत उचललाय बघा, गोवर्धन. भक्ती मार्गाचा स्वीकार करणारा मनुष्य वेदाचा अभ्यास, बघा आयुष्य किती आहे आपलं, आता किती गेलं, अजून किती राहिलं काही माहित नाही. मग आता असा याच्यामध्ये आपण किती काय काय करणार, किती एखादा वाटलं वेदाचा अभ्यास करायचा आहे, संस्कृत शिकावी लागणार, ते वेदांचा अभ्यास, एक एक वेदाचा अभ्यास करायला एक एक जन्म पुरा पडणार नाही. काय काय करणार आहोत आपण. यज्ञाचं आचरण, तपस्या म्हणजे कडक नियमांचं पालन, दान देणं किंवा दार्शनिक सकाम कर्म, अशा अनेक गोष्टी लोक करतात. पण जो भगवद्गीतेचा अभ्यास करतो, जो भक्ती मार्गाचा स्वीकार करतो, त्याला याची काही करायची गरज नाहीये, वेदाचा अभ्यास करायची गरज नाहीये, यज्ञ करायचं, कारण त्याचं आयुष्यच यज्ञ बनलेलं आहे, त्याचं आयुष्य स्तप बनलेलं आहे. त्याला दान किंवा अशी काही पुण्य कर्म करायची गरजच नाहीये, कारण ती सगळी फळं त्याला फक्त भक्तिपूर्ण सेवा केल्याने प्राप्त होतात. बघा, म्हणजे तुम्ही नुसती भक्ती करा, त्यांच्याबद्दल ऐका, त्यांच्याबद्दल तुम्ही तुमची श्रवण करा, कीर्तन करा, त्यांचं वंदन करा, अर्चन करा, सख्य भक्ती, दास्य भक्ती, पाद संवाहन, आत्मनिवेदन, कुठल्याही मार्गाने जे तुम्हाला आवडतं सर्वच केलं तर उत्तमच आहे. 9ही पद्धतीने तुम्ही केलं आणि स्वतःला अर्पण करून टाकलं तर अगदी, म्हणजे काय म्हणत, दुग्ध शर्करा योग आहे. पण नाही तर कमीत कमी ऐका, नुसती आठवण करा. विसरला तर ठीक आहे, आठवेल तेव्हा पुन्हा आठवा. असं करता करता ती आठवण सतत राहील, प्रत्येक क्षणी ती आठवण येत राहील. म्हणून अशा लोकांना आपल्या जन्मामध्ये काय एवढा वेदाचा अभ्यास करा, दान द्या, तप करा, काही सकाम कर्म करा, तरच फलप्राप्ती होईल असं नाही. ही सगळी फळं जी आहेत ती त्याला प्राप्त होतात जो भक्ती मार्गाचा स्वीकार करतो. केवळ भक्तीपूर्ण सेवा केल्याने त्याला हे सर्व प्राप्त होते. आणि शेवटी, म्हणजे शेवटी कधी, मृत्यूनंतर परम म्हणजे सर्वश्रेष्ठ, शाश्वत. शाश्वत म्हणजे जे कधी नाश पावत नाही, म्हणजे तिथून इकडे तिकडे कुठेही जायचं नाहीये, कायमचं स्थान, म्हणजे कायमचं अढळ पद, की तिथून तुम्हाला पुन्हा खाली या, पुन्हा वर जा,
पुन्हा दुःखात पडा, म्हातारे व्हा, मृत्यू, अशा सगळ्या चिंता, म्हणजे ह्याचा वियोग होईल, त्याचा वियोग होईल, मला पैसे कमवायला लागतील, पोट्यापणाची चिंता, आजारपणाची चिंता, या सगळ्या संकटांची चिंता, कुटुंब कसं चालवायची त्याची चिंता, असंख्य चिंता डोक्यावर घेतल्या आहेत आपण. त्या सगळ्यातनं मुक्ती आणि सतत प्रत्येक क्षण आनंद, आनंद आणि आनंद, आणि कधीही नाहीसा न होणारा आनंद. म्हणजे बघा, अशी अवस्था जी आहे त्या अशा धामाची प्राप्ती होते. पुढची स्लाइड माताजी. तर शेवटचं आहे, जरा ते पटकन गोलोकधाम वृंदावन काढा जरा पटकन. पटकन दाखवते मी तुम्हाला, मग नंतर तुम्हाला माताजी सांगतील, सोमवारी माताजी येणार आहेत, त्या तुम्हाला समजावतील. तर हे बघा, हे गोलोकधाम वृंदावन हे आपलं पूर्ण जगत आहे. तर खालती जे काळं दिसतंय ना, अर्ध गोल खालचा तो गोल दिसतोय ना, तर त्यात जे झोपले आहेत ते गर्भोदकशाही विष्णू आहे, कारण हे ब्रह्मांड आहे. आता ते एकदम छोटं आहे, तुम्हाला कळत नाहीये. काळ्या रंगाचा जो शेवटी खालचा गोळा आहे ते ब्रह्मांड आहे. त्यात जे सागर आहे त्या गर्भोदक आहे, त्या गर्भोदकात झोपलेत ते गर्भोदकशाही विष्णू आहेत. आणि तुम्ही वरती बघता आहात तर ब्रह्मलोक शेवटचा आहे, आणि ते 14 लोक आहेत हिरव्या रंगाचे. आता ते जे आहे ते भौतिक जगत आहे. आता त्याच्या तुम्ही वरती आला तर वरती पण एक विष्णू झोपलेले आहेत. तर ते कारण सागर आहे आणि ते कारणोदकशाही विष्णू आहेत. वरती बघा काळ्या गोळ्याच्या, हे भौतिक जगत ते काळं आहे, ते ब्रह्मांड आहे. आता त्याच्या वरती येईल तर निळ्या रंगाचा एक चौकोन आणि निळ्या रंग आणि पिवळे पिवळे गोळे आहेत. तर हे वैकुंठ धाम आहे, हे आध्यात्मिक जगत आहे. तर आध्यात्मिक जगत आणि भौतिक जगतामध्ये जो काही प्रकाश दिसतोय ती ब्रह्म ज्योती आहे, ब्रह्माचा प्रकाश आहे. आणि जे निळं निळं दिसतंय, पिवळं पिवळं दिसतंय, तर इथे पिवळी अनंत वैकुंठ आहेत. तिथे चतुर्भुज रूपात भगवंत राहतात. त्यानंतर तुम्ही वरती गेलात तर त्याच्यामध्ये साकेत धाम आहे. गुलाबी रंगाचं कमळ आणि निळ्या रंगाचं कमळ, याच्यामध्ये एक पिवळा चौकोन दिसतोय ना, ते छोटस ते साकेत धाम आहे, ती अयोध्यापुरी आहे. आणि वरती जे गुलाबी आहे ते गोलोकधाम वृंदावन आहे, गुलाबी रंगाचं कमळ जे आहे ते. तर आता हे गुलाबी रंगाचं कमळ बाजूलाही दाखवलेलं आहे. तर हे आध्यात्मिक जगत आहे. एक वैकुंठ म्हणजे भगवंतांचं ऑफिस असं समजा, चतुर्भुज स्वरूपात आहेत, आणि द्विभुज रूपामध्ये ते गोलोकधाम वृंदावनामध्ये असतात. बघा, सख्य भक्ती शांत भक्तीने केलं तर ते त्यांना इथे स्थान आहे वैकुंठामध्ये, आणि जे माधुर्य भक्ती गोपी भावाने करतात त्यांना वरच्या गोलोकधाम वृंदावनामध्ये स्थान आहे. तर त्याच्यातही कुंज उपासना, निकुंज उपासना, अशा अनेक उपासना आहेत, अनेक भाव आहेत. तर उच्च उच्च ह्याला गेल्यावरती त्या सगळ्या गोष्टी, सगळं काही गौडीय वैष्णव संप्रदायामध्ये रूप गोस्वामींनी ह्या सगळ्यांचं वर्णन भक्ती रसामृत सिंधू मध्ये केलंय. मग नंतर तुम्हाला ब्रह्मसंहिता, भक्ती रसामृत सिंधू या सगळ्यांचा अभ्यास करायला मिळणार आहे. तर कोणाचा प्रश्न असेल तर विचारा. हरे जय हरी कृष्ण. माऊली. हा, बोला बोला.